नोकरी करून मराठी माणूस वर येणारा नाही आहे. मराठी कम्युनिटी तेव्हाच वर येईल जेव्हा आपली लोक बिझनेसेसमध्ये उतरतील. आपला एखादा मराठी मुलगा आहे, त्याला 2 करोडचं पॅकेज मिळालं तर आपण म्हणतो अरे वा, लाईफ बनली याची. पण मी अशा लोकांना ओळखतो जे 2 करोड दिवसाला कमवत आहेत. मी हे सांगून कंटाळलोय की लिस्ट बनवा टू स्टार्ट ऑफ विथ, की तुमच्या एरियामधले हे मराठी एंटरप्रेनर्स आहेत. मराठी डॉक्टर तुमचा हा आहे, मराठी मोबाईल विकणारा हा माणूस आहे, मराठी साडीचं दुकानवाला हा माणूस आहे. नॉट अरोगंट बट एक्स्ट्रीमली प्राऊड ऑफ द फॅक्ट की 10 करोड मराठी लोक आहेत. मला जर कोणी भेटायला आलं, कोणी मराठी एंटरप्रेनर असेल, आय डोंट चार्ज मनी फ्रॉम देम फॉर प्रमोटिंग देअर बिझनेस. की वेन आय एम नॉट टेकिंग अ अँटी एस्टॅब्लिशमेंट स्टँड, आय बिंग सेल्फिश? येस आय एम. जी लोक देशावरती ज्यांना सर्वात जास्ती प्रेम आहे तेच सर्वात जास्ती त्रासलेली लोक आहेत की असं का होत का नाही आहे. मग का असं काय घडलं, असा कुठला प्रसंग झाला की ज्यामुळे यू आर नॉट एबल टू स्पीक द ट्रूथ? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मंदार भिडे द कॉमेडियन ह्याच्याबरोबरचा दुसरा एपिसोड. खरं म्हणजे पॉडकास्टला सुरुवात करताना मला वाटलं की मंदारबरोबर बोलताना खूप धमाल येईल, आम्ही खूप हसू आणि कॉमेडी एन्जॉय करू. पण घडलं काहीतरी वेगळंच. मला वाटलंच नव्हतं की हा एवढा डीप थिंकर आणि फिलॉसॉफर आहे. आजकाल जे समाजात चालू आहे, जी नकारात्मकता आहे, पॉलिटिक्स, करप्शन, या विषयावर त्यांनी इतकं काही तीव्र असं भाष्य केलं आणि असं एक विदारक चित्र निर्माण केलं. आणि ही बाजू काही त्याची मला काही नक्कीच माहीत नव्हती. तर चला बघूया मंदारचं हे वेगळंच रूप. पण ही कुठल्याही आर्टिस्टचं आहेच नाही का. तुम्ही एका क्षणात असे मोठे होऊ शकत नाही का. तुम्हाला हळूहळू आहे आणि हळूहळू तुम्ही होता, हळूहळू तुम्हाला प्रसिद्धी मिळत जाते. मग तुम्ही आणि पहिली गोष्ट म्हणजे कॉमेडी हा एक आर्ट फॉर्म आहे, हेच आता हळूहळू एस्टॅब्लिश व्हायला लागले नाही का. आणि दुसरं म्हणजे मी अजून एक बघते की बऱ्याच म्हणजे मेन आणि विमेन म्हणजे फिमेल्स पण याच्यात खूप आलेले आहेत. तर त्यांचं काही जॉनर वेगळं असतं का? नाही. सो मला वाटतं प्रत्येक जण ना, तुम्ही बघितलं तर दे टॉक अबाउट देअर लाईफ एक्सपिरियन्सेस. सो फिमेल कॉमेडियन्सचा पर्स्पेक्टिव्ह थोडा वेगळा असतो. आपण म्हणतो की अरे आपला देश किती सेफ आहे, आपण रात्री किती वाजता फिरू शकतो, इट्स सो सेफ. पण हेच जेव्हा मी बायकांकडून ऐकतो, आता विथ माय वाईफ असं झालं की शी इज नॉट अ व्हेरी आउटडोअर्सी पर्सन. तिची एकटी फार अशी म्हणजे तिची ट्रॅव्हल्स अ लॉट फॉर वर्क. पण तिचं ते इंटरनलाइज तिने केलं, 7च्या आत घरात टाईप्स पर्सनॅलिटी आहे तिची. त्याच्यामुळे ती अशी फार अशी शी गोज टू UP, शी गोज टू नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स आणि सगळीकडे पब्लिक हेल्थमध्ये असल्यामुळे ती फिरते. पण तिच्याबरोबर असं कधी हे आलं नाही आहे कारण ती अशी फार ॲडव्हेंचरस सॉर्ट नाही आहे. पण मी बऱ्याच आता मैत्रिणी आहेत आणि हे आहेत की अरे पार्ल्यात असं झालं तुझ्याबरोबर रिअली? की कोणीतरी रात्री काहीतरी कॅट कॉलिंग केलं किंवा हे केलं किंवा काहीतरी तिने लोकांना काहीतरी घाणेरड्या गोष्टी करताना बघितलं. आपण डिनायलमध्ये असतो कारण आपली ती हेच नसते ना. आपण जेव्हा फिरतो, मी एक पुरुष म्हणून जेव्हा मी फिरतो तेव्हा माझं लक्ष नसतं या सगळ्या गोष्टींकडे की कोणीतरी असं 4 लोक कोपऱ्यात बसले ना, यादी करू देते ना, आपल्याला काय करायचं. पण हे एक्सपिरियन्सेस त्यांच्याकडून कळतात की मग तेव्हा असं करतात अरे बाबा असं सगळं होतं आहे जगात, राईट. सो आय थिंक ते आहे. बऱ्याच गोष्टी हे आहेत की आपल्याला कळत नाही की एखादा आता तुमचा बिझनेस असेल की अरे ह्या गोष्टीची इकडे काय गरज आहे. आता एक्झाम्पल द्यायचं झालं, मी कंपनीचं नाव घेत नाही, पण मी ज्या कंपनीत होतो, वन ऑफ द बिगेस्ट कंपनीज अँड मोस्ट रिस्पेक्टेड कंपनीज इन द कंट्री, आमचा एक डेपो होता भिवंडीमध्ये, सेल्समध्ये होतो मी. वेअरहाऊस होता आमचा एक. मी तिकडे गेलो, पहिला दिवस होता माझा तिकडे, आणि मी विचारलं की वॉशरूम कहाँ पे है. तर माझ्या 4 लोकांनी असं बघितलं, तर सर वो बाहर ट्रक के पीछे हम लोग जाते हैं. म्हटलं व्हॉट. म्हटलं आर यू सेइंग या कंपनीमध्ये ऑफिसमध्ये देर इज़ नो वॉशरूम. मतलब मैं चले जाऊंगा ट्रक के पीछे, लेकिन कल को अगर कोई फीमेल एम्प्लॉय आई तो उसको तुम बोलोगे कि मैडम ट्रक के पीछे जाओ. मतलब तुम लोग को समझ रहा है. तो ना सर देखो अभी यहाँ पे ऐसा ही है. मी डिरेक्टली म्हणजे जे हेड होते त्यांच्या एक लेवल खाली, अँड द हेड इज लाईक नोन फॉर हिज फिलॅन्थ्रॉफी, राईट. एक लेवल खालच्यापर्यंत माणसापर्यंत मी ईमेल लिहिला एक की दिस इज व्हॉट आय ऑब्झर्व्ड अँड आय फील
देर हॅज टू बी अ वॉशरूम आणि अ सेपरेट वॉशरूम फॉर मेन अँड अ सेपरेट वॉशरूम फॉर विमेन. मग एक फॅसिलिटीज मॅनेजर जो होता, एवढं करून पण त्याचा मला फोन आला आणि इन्स्टेड ऑफ अप्रिशिएटिंग माय ही सेड अरे बेटा तुमको तो एकदम पहले दिन पे ही ये करना है, चेंजेस करना है, वो करना है. म्हटलं सर मैंने कुछ गलत लिखा है क्या? ये सर नहीं, अभी ये क्या है ना, अभी तुम्हारी जनरेशन पढ़ लिख के आ रही है तो तुम्हारे वो नखरे ही यूज़ द वर्ड, नखरे बढ़ गए हैं कि हम तो वो साबुन की पेटियों पे हम वो फाइल रख के, हम हमारे टाइम तो कंप्यूटर्स भी नहीं थे. म्हटलं सर तभी ना कंपनी 30 करोड़ की थी, आज कंपनी 3000 करोड़ की है. तो आज भी ऐसे ही काम करना है साबुन की पेटी पे बैठ के. एंड आई सेड सर इफ टुमारो योर डॉटर कम्स टू दिस ऑफिस एंड समबडी हैज़ द ऑडासिटी टू टेल हर कि आप ट्रक के पीछे चले जाओ, म्हटलं सर गुस्सा नहीं आएगा आपको? सो म्हटलं आई डोंट थिंक आई एम डूइंग एनीथिंग रॉन्ग. इफ यू वॉन्ट टू सॅक मी फॉर दिस, सॅक मी, फाईन. 2 आठवड्यात देर वॉज अ वॉशरूम. वाव. पण हे लोकांमध्ये का नाही आहे सेन्सिटिव्हिटी? आज मी तुम्हाला सांगतो, लोक वॉशरूम्स यूज करतात. बाहेरच्या देशात तुम्ही जा, सगळीकडे इंडियन लोक आहेत ना, आपली लोक बाहेर किती स्वच्छता ठेवतात. हेच आपल्या देशात का घाण करता तुम्ही? आणि मग तुम्ही म्हणताय आपल्या देशात ते सगळे पोल्युशन आहे, कचरा आहे, तर तुम्ही करताय. त्यांच्या देशातही तुम्ही अमेरिकेत तुम्ही जग फिरला अख्खं. तुम्ही टुरिझमला कुठे गेलात, ते नेचर ट्रेल्स वगैरे असतात, तिकडे बघितलं तुमच्या मागे स्वीपर फिरताना कधी? पण तिकडे कचरा नाही, कारण तिकडे लोक कचरा करत नाहीत ना. इकडे आपणच टाकतो. खाल्लं, गुटखा खाल्ला, टाकलं ते पॅकेट खाली, वेफर खाल्ले, टाकलं पॅकेट, पाणी प्यायलो, टाकली बॉटल. हे आपल्यातच डिसिप्लिन नाही आहे मुळात. त्याच्यामुळे ते नाही होणार, त्या गोष्टी बदलणार. मध्ये सुप्रीम कोर्टनी पण हे आय थिंक 10-15 वर्षापूर्वीचं रुलिंग आहे ना, ते म्हणाले की स्पिटिंग इज इनहेरंट टू इंडियन्स, ते थांबणार नाही. सुप्रीम कोर्टच जर नाही म्हणाला तर मग त्याच्यावरती आपण काय करणार? मी बरेचदा ट्राय करतो, रिक्षावाला टॅक्सीवाला थुकतो तेव्हा की नको थुकूस, पण काय एका पॉईंट नंतर काय करणार तुम्ही? तो म्हणतो मला सर्दी झाली. आता हा एक सामाजिक प्रश्न आहे, तर असे हे सामाजिक प्रश्न किंवा राजकीय किंवा आजची परिस्थिती, जेव्हा तो एखादा असं बर्निंग इश्यू होतो ना, तेव्हा खरंच त्याचा एक थोडासा एक लाईट हार्टेड जोक बनवून डू यू ट्राय टू चेंज इट, बिकॉज टू ब्रिंग हा एवढा मोठा एक चेंज आणणं ह्यासाठी, कारण शेवटी काय माहितीये का, तुम्ही दुसऱ्या बाजूला आहात, तुम्ही बोललात की त्याचा खूप इम्पॅक्ट होतो. आज तर त्याचा असा कधी प्रयत्न केलाय का? सी, इच्छा खूप आहे करायची, बट लाईक यू सेड देर आर रेपरकशन्स. जोकवर टाळी वाजवणारे खूप आहेत, पण जेव्हा प्रॉब्लेममध्ये याल ना तुम्ही, कोणी येत नाही, नोबडी हॅज युअर बॅक. मग असं होतं की जर सपोर्टच नसेल त्या अँगलनी, तर कशाला प्रयत्न पण करायचा. मग आय डोंट नो इफ यू सीन द मूवी इनग्लोरियस बास्टर्ड्स नावाचा पिक्चर बघितला आहे? नाही. ओके. सो त्याच्यात एक ॲक्ट्रेस असते, तिला रिस्पेक्ट असतो, आणि एका पॉईंट नंतर असं होतं की वेन द गव्हर्मेंट रिअलायझेस शी इज अँटी गव्हर्मेंट, तिला तो शिव्या देऊन गप्प बसायला सांगतो. आधी तो ॲक्टिंग करत असतो की हां मॅडम तुम्ही म्हणताय, एका पॉईंटला इज अ शट अप बिच. सो तुम्ही ते आहात की आज तुम्हाला काही, आपण म्हणू ना गव्हर्नमेंटमधली काही लोक आहेत, राईट, मिनिस्टर्स आहेत, काही हे आहेत, हे आज रिस्पेक्ट देतात कलाकार आहात म्हणून. पण का मिळतं? कारण तुम्ही त्यांच्या अगेन्स्ट अजून काही बोलत नाही आहात. द मुमेंट यू बिकम आयसोर फॉर देम, 2 सेकंदात साईडलाईन करतील तुम्हाला. मग तुमचे शोज तुमचे होऊ देणार नाहीत, तिकडे कार्यकर्ता पाठवतील, तुमचे हे पाठवतील. अजून आपल्या देशात लोकांना कळलंच नाही ना की अँटी गव्हर्नमेंट इज नॉट अँटी नॅशनल. अँटी एस्टॅब्लिशमेंट इज नॉट अँटी नॅशनल ना. जी लोक देशावरती ज्यांना सर्वात जास्ती प्रेम आहे, तेच सर्वात जास्ती आज त्रासलेली लोक आहेत की असं का होत का नाही आहे, एवढा टोल घेता, रस्त्यावर खड्डे काय आहेत अजून. त्याला आपलीच लोक आपल्याला गप्प करतात ना की अरे बाबा आता एवढं तरी आहे, आधी तर बैलगाड्या, अरे पण गेला ना तो काळ. आधी तुम्ही पण 5 रुपये भरत होता ना टोल, आज तुम्ही 50 रुपये भरताय. नो, ॲटलिस्ट यू एक्सपेक्ट की टोल नाक्याच्या पुढचा तरी 2 किलोमीटरचा रस्ता चांगला असावा. आपल्या देशात हे प्रश्न का लोक विचारत नाही आहेत?
कमेडियनचा व्हिडिओ नाही आवडला, यू जस्ट गो टू ओपन एनी ऑफ माय यूट्यूब व्हिडिओज. मी माझ्या आईवडिलांवर जोक करतोय, त्याच्यावर मला शिव्या आहेत. आणि अशा अशा कमेंट आहेत की मारून टाकायला. अरे बापरे. हो, म्हटलं मारून टाका जोकसाठी. म्हटलं हा राग म्हणता वापरा ना बाकी गोष्टींमध्ये. आजही लहान मुलांना सोडतात रस्त्याच्या बाजूला, कचरापेटीत लहान मुलं मिळतात, त्यांच्या शोधा ना आईबाबांना, त्यांना मारा ना. मुलांना नाही, त्या आईबाबांना. ते पण कोणीतरी आउट ऑफ कॉन्टेक्स्ट काढून हे करेल. सो मला तेच कळत नाही की एवढा राग आहे पण तो का चॅनलाइज होत नाही आहे, पण तो होऊ देत नाहीत ना लोक. एक हे आहे ना की आपण हे बघतो इन्क्रीजिंगली ते रिअलाईज होतं आहे. ॲनिमल फार्म हे MBA मध्ये आय डोंट नो वेदर ज्यांनी केलं आहे, आम्हाला पहिल्या दिवशी ते वाचायला दिलं होतं, टू अंडरस्टँड हाऊ कॅपिटलिझम वर्क्स. ते जसं तुम्ही ते बुक वाचत जाता असं वाटतं अरे हे तर आपलीच स्टोरी आहे. दॅट इज हाऊ आवर सोसायटी ऑपरेट्स. कॅपिटलिस्ट. हां, की सुरुवातीला असं असतं की हा आपलं राज्य आहे, आपलं आहे, आता आपण सगळं हे करायचं आहे. मग होतं की अरे हे कोण करणार, हे तुम्ही सांभाळा. हेल्थकेअर युअर अ डॉक्टर ना, तुम्ही सांभाळा. मग बांधकाम कोण करणार, अरे हा आहे ना, हा करेल. आणि मग कसं हळूहळू हळूहळू ती जी पॉवर असते ती सगळ्यांकडून जाऊन तुमच्या 4 लोकांच्याच हातात येते. आणि फ्रॉम ओनर्स ऑफ द सोसायटी तुम्ही कसे 3rd ग्रेड वर्कर्स बनता, हे तसंच आहे. दॅट इज एक्झॅक्टली व्हॉट आवर कंट्री इज राईट नाव, राईट. तुम्ही जर हे बघितलं 10% पण नाही, 5% लोकांकडे 90% वेल्थ आहे आपल्या देशातली आज. नाही आणि पण फक्त आपल्या देशात नाही, सगळीकडे. हां ठीक आहे, म्हणजे मी आय अग्री ऑन दिस. आहे आता एज ओल्ड आहे Yeah. की श्रीमंत लोक श्रीमंत होत राहतात या आणि ती जी गॅप आहे रिच आणि पुअर मधली या ती तशीच राहते किंवा वाढत जाते आणि ते ठीकच आहे. पण मला असं वाटतं की आपल्या देशातली परिस्थिती बदलली आहे आणि आता बिकॉज ऑफ सोशल मीडिया पॉवर लोकांच्या हातात आलेली आहे. आता ती त्यांनी कशी वापरायची एक्झॅक्टली. हे फार महत्वाचं आहे. पॉवर नेहमीच होती लोकांच्या हातात, लोकांना ती यूज नाही करतायत. लोक ते चुकीच्या गोष्टीत यूज करतायत. तुम्हाला इफ यू रिमेंबर क्योंकि सास भी कभी बहू थी नावाची एक सिरियल होती, त्याच्यात जो मिहीर विरानी जो कॅरेक्टर असतो तो एका एपिसोडमध्ये मेलेला दाखवला आहे. मोर्चे काढले लोकांनी एकता कपूरच्या ऑफिसच्या बाहेर की त्याला मारलं कसं तुम्ही. पण असे कधी मोर्चे तुम्ही बघितलाय का खराब रस्त्यासाठी लोक घेऊन गेलेत चीफ मिनिस्टरच्या बंगल्यावर, की असे कोणी मोर्चे तुम्ही बघितलेत का की आता यू डन युअर MBBS अँड MD फ्रॉम KEM हॉस्पिटल. माझ्यामध्ये आफ्रिकेत शो होता मागच्या वर्षी, मी ते येलो फिवर वॅक्सिन घ्यायला गेलो होतो तिकडे. मला तिकडे किळस आली, मला आतमध्ये बसून मला ओकारी आली KEMच्या त्या वॉर्डमध्ये बसलेलं असं इतकं घाणक, विच इज सपोजिटली द मोस्ट प्रेस्टिजियस इन्स्टिट्यूट. KEMच्या डॉक्टरना आज असं मानलं जातं की अरे KEMचा डॉक्टर आहे हा, राईट. आय डोंट नो इफ यू बीन टू KEM इन द लास्ट 10 वर्ष. मी गेले 2 वर्षापूर्वी गेले होते. सो मग तेव्हा असं वाटतं रिचेस्ट म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऑफ द वर्ल्ड ला एक सर्वात आपलं प्रीमियर हॉस्पिटल का मेंटेन नाही करता येते. लोकांना त्याचा राग काय येत नाही आहे की KEM लिलावतीसारखं का नाही दिसत, पैशाची काय कमी आहे, काही नाही आहे. सो हा राग जो आहे ना हा मिसडायरेक्टेड आहे आज. पण हे हा एक राग आहे एस्टॅब्लिशमेंटचा, वॉट एव्हर जो काय राग आहे. पण हाच राग मी बघते बऱ्याचदा, आज आपण बघतो रस्त्यावर रोड रेज, लोकांमध्ये हा जो भरलेला राग आहे. मग तो आज एक गोष्ट एक्स गेली तर वाय, राग हा जाणारा नाहीये, त्यासाठी तुम्हाला खूप आतपर्यंत काम करायला लागणार आहे. मग हे तुम्ही लोकांनी करायचं आहे. कारण खरं सांगू मी तुम्हाला, नुसतं एंटरटेनमेंट बघितली झालं. पण म्हणजे मला हे जे नवीन कॉमेडी आलेलं आहे, स्टँडअप कॉमेडी, मला खूप छान वाटतं. सांगू का, त्या 1.5-2 जे काय तासामध्ये ना तुम्ही सगळ्यांना आपली दुःख विसरायला लावता. म्हणजे एखाद्या पिक्चरला आपण जातो आणि बरेचसे पिक्चर काय एवढे बघण्याच्या लायकीचे पण नसतात. पण इथे खरंच तुमची म्हणजे तुम्ही तर मेहनत करतच असता, पण लाईव्ह जाऊन हसणं त्या वेळेपुरतं नक्कीच माणूस हसतो. आणि आता कुठे हसतो आपण, हसण्याचे म्हणजे असं काहीतरी खूप मनमोकळं खळवून हसूच येत नाही. म्हणजे ते खूप आर्टिफिशियल करायला लागतं. नाही, अंडरस्टँड. सी माईकमध्ये पॉवर खूप आहे, खूप आहे, राईट.
पण अगेन तेच आहे की आत्ता मला कशावर फोकस करायचा, आत्ता मला समाज बदलायचा आहे का आत्ता मला माझ्या घरात प्रॉस्पेरिटी बघायची. देन यू आर शाईंग अवे. आय ॲम मे बी येस आय ॲम. आता मग देन यू आर ऑल्सो डुईंग लाईक पीपल, की मला पण वाटतंय की हे बरोबर नाहीये, पण नको बाबा. म्हणजे मग शेवटी नको, मला माझं घर बघू दे. प्रत्येकजण हाच विचार करतो, मी घरातला कचरा बाहेर मी टाकते. हे डिनाय करतच नाहीये की वेन आय एम नॉट टेकिंग अ अँटी एस्टॅब्लिशमेंट स्टँड एम आय बिंग सेल्फिश. येस आय एम, बिकॉज आय एम स्कॅर्ड फॉर माय वेलबिंग, आय एम स्कॅर्ड फॉर द वेलबिंग ऑफ माय फॅमिली. कारण मग आधी का असं असे काय घडलं, असा कुठला प्रसंग झाला की ज्यामुळे यू आर नॉट एबल टू स्पीक द ट्रूथ. आता पॉडकास्टवर आलं एकदा म्हणजे सगळीकडे जाणार ना. मग असं Right. ठीक आहे ना, यू कॅन चेंज द वर्ल्ड, यू हॅव द पॉवर, यू हॅव द माईक. राईट. सो मला जर तुम्ही विचारलं पर्सनली, तुम्ही जे एक्झॅक्टली आत्ता म्हणताय ते करायची इच्छा खूप आहे ॲट सम पॉईंट ऑफ टाईम, नॉट राईट नाव. कारण मे बी आता मला असं वाटतं माझं स्टॅचरही स्वतःचं एवढं मोठं नाही आहे की मी रस्त्यावर जर उभा राहिलो तर 10 लोक 100 लोक अशी उभी राहून माझं ऐकतील. जेव्हा ते येईल, जेव्हा ती ताकद येईल, जेव्हा आतमधून एक बिलीफ येईल की माझं कोणीतरी ऐकतंय. आज मी आता काही लोकांना, अशा लोकांना ओळखतो, मुख्यमंत्री ज्यांना फोन करून बोलवतात आणि त्यांचा ॲडवाईस घेतात काही विषयांवर. सो मे बी जेव्हा त्या पॉईंटला पोचू तेव्हा येस, बट आय थिंक त्याच्यासाठीच काम चालू आहे. स्टॅचर वाढवायचं, नॉट जस्ट फॉर सेलिंग मोर तिकीट्स ऑर हे, बरोबर आहे. बट अगेन काहीतरी करायचं आहे. हे आधीपासून इच्छा होती आणि हे बऱ्याच लोकांबरोबर मी डिस्कस पण करतो. आता जर तुम्ही मला विचारलं, यू आर ॲन अंतरप्रेनर, तुम्ही आय थिंक पहिली काही वर्ष तुम्ही नोकरीही केली असेल, कारण तुम्ही एका गव्हर्नमेंट कॉलेजमधून ह्याच्यातनं तुम्ही पासआउट झाल्यामुळे तुमच्यावरती ते हेही असेल की एखादं वर्ष तुम्हाला बॉन्ड सर्व करावा लागतो, म्हणून तुम्ही नोकरीही केली आहे, तुम्ही बिझनेस युअर सीन बोथ साईड्स राईट. मला असं वाटतं की आपले हे जे लीडर्स आहेत जे लढत आहेत मराठी मुलांना नोकरीत आरक्षण द्या, नोकरी करून मराठी माणूस वर येणारा नाही आहे. मराठी कम्युनिटी तेव्हाच वर येईल जेव्हा आपली लोकं बिझनेसेसमध्ये उतरतील. सो आज आपण त्याच्यावरती का मेहनत करत नाही होत? नाही, पण असं नाही राहिलं. आज नाहीये. तुम्ही IIT, IIMच्या लोकांना बघितलं, केवढी मोठी पॅकेजेस मिळतात आणि आता ब्रेन ड्रेन पण उलटं झालंय. मान्य आहे ना, पण आज तुम्ही एखाद्याला, आपला एखादा मराठी मुलगा आहे त्याला 2 करोडचं पॅकेज मिळालं तर आपण म्हणतो अरे वा, लाईफ बनली याची. पण मी अशा लोकांना ओळखतो जे 2 करोड दिवसाला कमवत आहेत. आपण का खुश होतो वर्षाच्या 2 करोडवर? राईट. सो ते आहे ना, दॅट इज हे. आणि अख्खा एका माणसाने जर बिझनेस सुरू केला ना, त्याच्यामुळे नॉट जस्ट इज फॅमिली, एक 100 लोकांचं लाईफ एनरिच होतं त्याच्यामुळे. सो मला असं वाटतं की कुठेतरी गरज आहे मराठी लोकांनी बिझनेसमध्ये पडायची आणि बाकी लोकांनी त्याला सपोर्ट करायची. सपोर्ट करायची, ते म्हणजे बरोबर आहे. हे मी एक पॉलिटिकल पार्टीचं नाव घेत नाही. व्हेरी इन्फ्लुएन्शियल मराठी लीडर, आय थिंक प्रॉब्ली द बेस्ट ओरेटर अमॉंगस्ट ऑल मराठी पॉलिटिशियन्स, यू नो हू आय एम टॉकिंग अबाउट. त्यांच्या एका सभेत मी जाऊन त्यांच्या समोर उभं राहून मी हे सांगितलं होतं की तुम्ही एक येलो पेजेससारखी लिस्ट बनवा टू स्टार्ट ऑफ विथ, की तुमच्या एरियामधले हे मराठी एंटरप्रेनर्स आहेत. मराठी डॉक्टर तुमचा हा आहे, मराठी डर्मॅटॉलॉजिस्ट हा आहे, मराठी पिडियाट्रिशियन हा आहे, मराठी मोबाईल विकणारा हा माणूस आहे, मराठी साडीचं दुकानवाला हा माणूस आहे. थोडे तरी आहेत ना, 100त 1 तरी आहे. सांगा लोकांना ह्यांच्याकडूनच घ्या. तुमचा पैसा नका जाऊ द्या दुसऱ्या कम्युनिटीजमध्ये, जर तुम्हाला आपली कम्युनिटी वर आणायचीच असेल तर. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता ह्याच्यावरती काम करायचं, त्याचा मुहूर्त कधी मिळेल ते हे आहे, बट आहे कुठे ना कुठेतरी ॲट सम पॉईंट ऑफ टाईम इच्छा आहे. आता ती होईल नाही होणार, इच्छा तर लहानपणी क्रिकेटर बनायची पण होती. पण हो का? प्रत्येकाचीच असते ना. अच्छा, क्रिकेटर, कारण ते ग्लॅमर क्रिकेट आवडायचं म्हणून. क्रिकेट आवडायचं आणि ते एक होतं लहानपणीचं वेड. कारण प्रत्येकाला आपल्या गल्लीत खेळताना वाटतं आपणच तेंडुलकरच ना इकडचे. त्याच्यामुळे बाहेरचं जग बघता तेव्हा तुम्हाला कळतं रे हा कितीतरी पट चांगला आहे माझ्याहून किंवा आहे. सो ते तसं, किंवा असं असतं ना लोकांना नासामध्ये जायचं असतं लहानपणी. हो. ते लहानपणीचं असं वेड ते असं आहे, तसंच हे पण एक आहे. सो बघूया, प्रयत्न चालू आहे हळूहळू. मी मध्ये एक इनिशिएटिव्ह घेतला होता की मला जर कोणी भेटायला आलं, कोणी मराठी एंटरप्रेनर असेल, आय डोंट चार्ज मनी फ्रॉम देम फॉर प्रमोटिंग देअर बिझनेस. हो, प्रॉडक्ट असेल, बनवूया आपण एकत्र व्हिडिओ, आय विल टॉक अबाउट युअर प्रॉडक्ट. रिअली. आय डू दॅट, आय डोंट चार्ज एनी मनी. कारण हा एक कॉज आहे, हा करायचा आहे आणि आय एम व्हेरी कमिटेड टुवर्ड्स दॅट.
आणि म्हणून हा मराठी पॉडकास्ट आहे म्हणून तुम्ही इकडे आलेले आहात. मराठी आहे म्हणूनच नाही, बट आय नाही थिंक पण चांगलं आहे. म्हणजे मला असं वाटतं आपली बाकीच्या मी देशात जाते जेव्हा मिडल ईस्टमध्ये वगैरे किंवा दुसरीकडे, की कसं एक साऊथ इंडियन मल्याळी विशेषतः गेले की ते आणखीन 100 लोकांना नोकऱ्या लावतात. सगळेच करतात आणि का नाही करावं ना. आपल्या नातलगांना घेऊन जातात. आपण थोडे कमी पडतो का त्याच्यामध्ये? खरंय. आपण पाय खेचतो का आपल्याला एकमेकांचे? असं वाटतं की माझी एक्सक्लुझिव्हिटी जाईल. आज मी आलो ना माझ्या घरातनं अमेरिकेत, दुसरा कोणी आला तर मग काय होईल, मग ते स्पेशल राहणार नाही ना. असं मग आपण असं होईल की सगळेच जातात घरात, हे ह्याचं खूप काय जुनं एवढं. झालं नाही का? असं असतं काही लोकांचं, म्हणून ते थोडं हे करत नाहीत, एकमेकांची मदत करत नाहीत, ते होतं थोडं. आता मी आजची तरुण पिढी बघते, विशेषतः हे यूट्यूबर्स म्हणा, सोशल मीडियावाले, ते इतके ओपन असतात आणि ते असं नाही की बाबा मीच फक्त करणार, कोलॅब्स करतात, एकमेकांबरोबर शोज करतात. म्हणजे मला असं वाटतं की नवीन पिढी आहे ती एवढी क्लोज नाही आहे. पण एक सांगू तुम्हाला मी, मी बऱ्याच लोकांना ह्याच्यापैकी क्लोजली ओळखतो. काही लोक जेन्युइन असतात की तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना वेळ असेल ते तुमच्याबरोबर बनवतील व्हिडिओज, इररेस्पेक्टिव्ह ऑफ हू यू आर, हो, तुमचे किती फॉलोअर्स आहेत, काही आहेत. काही लोक अशी पण आहेत की 2 वर्षापूर्वीपर्यंत जी लोकं माझ्याशी बोलत नव्हती, आज ती लोकं येऊन माझ्याबरोबर एकदम छान बोलत आहेत. का? कारण आज थोडंफार सक्सेस मिळालं आहे. अशी लोक आहेत. पण हा सगळ्या टाईपची लोक आहेत. मानवी स्वभाव आहे ना, की मला याच्यातून काय मिळणार. हो, पण जर मग- मला याच्यातून मंदार भिडेनी मला मेसेज केला, पण मला मंदार भिडेकडनं काही मिळणार नसेल तर मी कशाला त्याला रिस्पॉन्ड करू. पण आज मंदार भिडे मोठा झालाय, मला म्हणजे चला हा माझा मित्र आहे बरं का. तर असा हा मानवी स्वभाव आहे माझ्या नाही, पण मते. कसं आहे, पण दॅट इज नॉट हाऊ आय एम. आणि माझं असं आहे की तुम्ही जर माझं बघितलं, माझे मित्र खूप आहेत, पण ते सगळे असे आहेत ना ज्यांच्यावर माझी ती सेम वेवलेंथ मॅच होते, की मी समोरच्याशी ह्याच्यासाठी कन्व्हर्स करत नाही की मला ह्याच्याकडनं काय मिळेल, किंवा ठीक आहे मजा येते ह्याच्याबरोबर बोलायला. माझं तुम्ही बघितलं तर आय हॅव फ्रेंड्स फ्रॉम ऑल वॉक्स ऑफ लाईफ, की आय नो मला जे हवं आहे ते करण्यासाठी आय एम केपेबल इनफ. आत्तापर्यंत झाले तर 40 वर्ष झाली, 2/3 ऑफ लाईफ गेली आहे. त्याच्यामुळे आता पुढेही कोणाची लागणार नाही आहे गरज. सो माझं ते कधी हे नसतं की बाबा सारखं तुम्ही त्या ह्याच्या मागेच लागलात की बाबा आता ह्याच्यानं आता इकडे जायचं, आता इकडनं इकडे जम्प करायचं. थिंग्स विल हॅपन. ट्रस्ट द प्रोसेस, कीप वर्किंग हार्ड, इव्हेंच्युअली यू विल गेट टू वेअर यू वॉन्ट टू गेट टू. पण मग सध्याच्या जगात जी भयंकर कॉम्पिटिशन, स्पर्धा, ईर्षेच आहे, तर हा थोडा लेडबॅक ॲटिट्यूड नाही का, की होईल तसं होईल. आहे ना लेडबॅक, बट असं आहे की लेडबॅक ॲटिट्यूड बाहेरच्याला जरी दिसला तरी लाईक आय सेड मगाशी की नॉट अरोगंट बट एक्स्ट्रीमली प्राऊड ऑफ द फॅक्ट की 10 करोड मराठी लोक आहेत. त्याच्यात मी माझ्या फील्डमध्ये मी एकटा आहे आत्ता. सो जे अग्रेसिव्ह आहात तुम्ही आणि जे हसलर आहात, कुठे आहात तुम्ही आज? सो ते पुस्तकाच्या मागे लिहिलेलं असं ना, ऑलवेज बी लाईक अ डक, अपियर काम अबाव द सरफेस बट पॅडल विगरसली अंडर वॉटर. सो तसं आहे. मी एकदा रायटिंगमध्ये मी घुसलो की मी 4 दिवस बाहेर येत नाही. सो त्या सगळ्या गोष्टी आहेत की मला जे करायचं ते मी करतो, बट मला 100 गोष्टी नाही करायच्यात की मला सिनेमातच काम करायचं आहे उद्या आणि मला स्वतःचा एक पॉडकास्टच सुरू करायचा आहे. मला नाही आवडत ते. आय डोंट वॉन्ट टू गो आउट ऑफ माय कम्फर्ट झोन अँड डू समथिंग दॅट आउट ऑफ पिअर प्रेशर मला नाही करायचं आहे. येस, मला क्रिकेट खूप आवडतो, माझी इच्छा आहे ॲट सम पॉईंट ऑफ टाईम एक क्रिकेट पॉडकास्ट सुरू करायची, ते मी करीन इव्हेंच्युअली वेन द टाईम इज राईट. माझी एक इच्छा आहे, मला एक असं थ्रिलर मराठी मूवी लिहायचा आहे. कारण मी अंधाधून नावाचा एक पिक्चर 3-4 वर्षापूर्वी खूप बघितला छान होता होता. आणि मला तो इतका आवडला आणि मला ते असं राहून राहून वाटतंय की मराठीमध्ये असा एक आला पाहिजे पिक्चर. सो त्याचं चालू आहे साईड बाय साईड लिहिणं, अरे वा. बट सिन्स दॅट इज नॉट माय फर्स्ट त्याचं थोडं थोडं लिहून मग राहतं आहे, थोडं अजूनही आय एम नॉट एबल टू फिगर आउट हाऊ इट एंड्स द स्टोरी. सो बिगिनिंग आहे, मिडल आहे, पण तो एंडमध्ये तो एक जो आपण म्हणतो ना एक ऑर्गनाइज केऑस एक क्रिएट करायचा असतो, तो कसा करायचा ते थोडं जोपर्यंत फिगर आउट होत नाही तोपर्यंत थोडं होल्डवर आहे. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या करायच्या आहेत, बट ते मला माझ्या पेसवर करायचे आहेत, नाही तर मग नोकरीच केली असती ना. म्हणजे मला जे दिसतंय की मंदार भिडे हे त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये राहून त्यांच्या
पेसनी, नो हसल, म्हणजे इंटरनल हसल असेल, मला हे करायचंय, मला ते करायचंय. Yeah. तर हल्ली मी जग इतकं पुढे चाललंय की तुम्ही हसल करत असलात तरच तुम्ही पुढे जाल. एक दाखवायचा हसल असतो, एक कामाचा हसल असतो. उपयोगी हसल हा माझा खूप छान चालू असतो. Right? क्रिएटिव्हिटीचा. मी आत्ता आज किती तारीख आहे? आज 11 तारीख आहे. मी 3 तारखेला US परत आलोय. लास्ट 7-8 days आय बीन वर्किंग कंटिन्युअसली, कारण आता युरोप, कॅनडा, UKच्या सगळ्या टूर्स होणार आहेत. एव्हरी डे आय एम ऑन कॉल्स. लोकांना दाखवायच्या गोष्टी नाही आहेत त्या, किंवा मला वेळ नाही आहे, मला हे नाही. मी तरी माझ्या सगळ्या सोशल कमिटमेंट्स फुलफिल करतोय. लकीली काय झालंय, सेल्समध्ये नोकरी केल्यामुळे ना टाईम स्वतःचं ऑर्गनाईज करणं हे खूप शिकलोय मी चांगलं. आणि मी पहिले ऑलमोस्ट 3.5 वर्ष नोकरी आणि स्टँडअप दोन्ही मॅनेज केलंय. सो आय वॉज ऑलवेज द मोस्ट एफिशियंट पर्सन इन ऑफिस, कारण मी सकाळी पोचायचो, कारण मला 6-6:30 निघावं लागायचं ऑफिसमधून. सो माझी सगळी कामं वेळेत संपवून मग ते खालचे जाऊन ते ह्याचे जे ब्रेक्स होते ते कमी करा, मध्ये लागली होती सवय काही वर्ष. हो का? किंवा मग जेवायला 1-1 तास जायचं, ते 15 मिनिटात जेवून परत या, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. सो एक वेळ प्रायोरिटाईज करणं. आणि आता 2 मुलं असल्यामुळे तर अजूनच यू हॅव टू बी एक्स्ट्रीमली डिसिप्लिन्ड. आणि हे सो अजूनही आमचं असं आहे की कधी पुण्याला शो होतो संडेला, येईपर्यंत 3 वाजतात, 3:30 वाजतात. पण माझा मोठा मुलगा क्रिकेट खेळतो, सकाळी 6 वाजता उठायलाच लागतं. देर इज नो बायपासिंग दॅट, कारण मेळ आहे मुलांना बघायला, पण ती 10 वाजता येते. सो जो सकाळचं शेड्यूल आहे, आणि वाईफ वर्क, समटाईम्स शी ट्रॅव्हल्स वीकडेजना. आणि माझं थोडं असं आहे की वेन इट कम्स टू माय किड्स, थिंग्स आर नॉन निगोशिएबल. माझा एखादा कधीतरी शो मी कॅन्सल करीन इफ आय एम नॉट इन द मूड, बट मुलांचं यू कांट. सो आय थिंक लाईफ तशी माझी खूप डिसिप्लिन लाईफ मी जगतो. फार अशी वाईल्ड माझी अशी ही नाही आहे की बाहेर गेलं तर रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत पार्टीज करा. इफ आय गो टू अ पार्टी, आय मेक शुअर 1 वाजेपर्यंत आय एम होम. शोसाठी ट्रॅव्हल करतो तेव्हा यू डोंट हॅव अ चॉईस. बट आणि माझा एक असे एक कोर आपण म्हणतो ना, एक ग्रुप असतो ते आहे. मग ते मित्र जेव्हा येतात ते आम्ही वर्षातनं मे बी एकदा भेटतो. मग तेव्हा काही वेळेचं हे नाही. मग आम्ही सकाळी कधी लोक जेव्हा उठतात त्यावेळेला आम्ही झोपतो वगैरे. पण दॅट इज लाईक वन्स इन अ इयर वेर यू कॅन. स्मोकिंगची हॅबिट स्ट्रेसमुळे लागली की स्ट्रेसपेक्षा आय थिंक पिअर प्रेशरमुळे जास्ती. हो, काय असतं हे पिअर प्रेशर आणि स्मोकिंग? पिअर प्रेशर म्हणजे आता तुमचा ग्रुप आहे 5 लोकांचा, त्याच्यातली 4 लोक करतायत, तुम्ही एकटेच आहात बाहेर. मग असं होतं की अरे काय नुसतं एकटा मी उभा राहतोय, असं एनियस धूर तर येतोय सगळीकडून, मग चला आपण पण हे करू. सो ते तसं करून आणि मग ते सेल्सच्या जॉबमध्ये थोडं स्ट्रेस पण होतं. आणि मग ते ब्रेकमध्ये तुम्ही ते स्ट्रेस असतो डिसिपेट होतो. आणि तो ब्रेक कोइन्साइडेड दुसऱ्या लोकांचं हे. सो मे बी ते तसं वाटलं की ह्याच्यामुळे स्ट्रेस रिलीव्ह होतो आहे, पण ते तसं नव्हतं. सो आणि ते शेवटी ते आहेत ना, ते केमिकल जे असतात ते टाकलेलेच त्याच्यासाठी असतात, सो दॅट इट बिकम्स हॅबिट फॉर्मिंग. म्हणून मग ते मध्ये एक 4-5 वर्षाचा पिरियड होता जेव्हा बऱ्यापैकी हे झालं. मग फॉर्च्युनेटली और अनफॉर्च्युनेटली 2015 ॲस्थमा डिटेक्ट झाला. एक व्हेरियंट अस्थमा नावाचा एक प्रकार होता. त्यात ते डॉक्टर होते, ते म्हणाले की त्या ॲलर्जीच्या कितीतरी टेस्ट असतात, 256 टेस्ट असतात, ते करत बसलास तर वेडा होशील, तुला ज्या ज्या गोष्टींमध्ये त्रास होतो त्या बंद कर. मग दिस वॉज वन ऑफ देम. म्हणून मग ती बंद केली. आणि मग तेव्हापासून आय थिंक सोपं होतं का स्मोकिंग सोडणं? एवढं नव्हतं, पण ठीक आहे, म्हणजे हेल्थ इज मोर इम्पॉर्टंट त्याच्यामुळे. कारण आपण ऐकतो, बघतो. नाही, मी असा हा नव्हतो. आय वॉज नेव्हर अ चेन स्मोकर, असं की माझं असं मे बी दिवसात ना 1-2 वगैरे असंच होतं. अच्छा. इवन ॲट द हे. त्याच्यामुळे ते असं ओके होतं. मग एवढं मला ते विड्रॉल लोकांना वगैरे येतात आणि लोक वेडी वगैरे होतात, रिहॅबमध्ये वगैरे जावं लागतं, तशी काही वेळ आली नाही. कारण जे मनस्वी आर्टिस्ट असतात, आपण बऱ्याचदा बघतो ना की त्यांना ते हायज आणि लोज ऑफ प्रोफेशन सहन होत नाहीत. सो बघतो ना आपण ते सकम टू ड्रग्ज हे ते वगैरे असं. तर कारण आर्टिस्ट हा माझ्या मते ना खूप वल्नरेबल असतो आणि कुठेतरी तो सेन्सिटिव्ह असतो, म्हणूनच त्याचं ते एक्सप्रेशन होतं, नाही का? तर आर यू सेन्सिटिव्ह? सेन्सिटिव्ह आहे इन जनरल, म्हणून बऱ्याचशा गोष्टी ज्याचा त्रास होतो त्या अवॉइड करतो. म्हणजे कुठल्या? म्हणजे आता कधी असं लहान मुलांची वगैरे अवस्था बघितली ना की वाईट वाटतं खूप. आय डोंट नो इफ यू एव्हर व्हिजिटेड ऑर्फनेज. अशी लहान अशी 2-2 दिवसाची बाळं वगैरे सोडून जातात लोक. ते असं बघितलं की मग असं एकदम काटा येतो की मला काहीतरी करायचं आहे, बट नाही करू शकत ते. आज एका मुलाची जबाबदारी ही खूप मोठी जबाबदारी असते ना.
स्वतःचीच 2 मुलं आहेत, तीच मॅनेज करणं एक हे आहे. सो अशा मग सगळ्यांना गोष्टी हल्ली त्या ब्लॉक करायला लागलो मी, की आता फॅमिलीमध्ये कोणी समजा आजारी असेल ना, तर तेव्हा तिकडे गेलं की मग एकदमच मग ते डिस्टर्ब व्हायला होतं खूप. पण त्या गोष्टी अशा आहेत त्या तुम्ही अवॉइड पण करू शकत नाही, कारण एंड ऑफ द डे हॉस्पिटलाइज कोणी होतं त्या मॅनपॉवर लागते. सो एका पॉईंट नंतर तुम्ही नाही म्हणू शकत नाही. फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली आता सध्या मीच इतका बिझी झाल्यामुळे त्या गोष्टी आपोआप अवॉइड होत आहेत. पण अशा सगळ्या गोष्टी नाही. वेन इट कम्स टू वर्क, मी मगाशी सांगितलं तसं की यू कॅन हॅव दॅट ऑकेजनल ऑफ डे, सो लर्न टू टेक इट इन युअर स्ट्राईड अँड मूव्ह हेड. सो ते आता झालं आहे. आधीसारखं ते नाही आहे आता की शो खराब गेला तर एकदमच असं. मी आधी ना शो खराब गेला तर एकदा प्रायव्हेट इव्हेंट असेल, लेट्स से तुमचा 50th बर्थडे, तुम्ही मला बोलवलं, खराब शो गेल्यावर मी मेसेज करायचो, आय एम रिअली सॉरी, आय कुडंट मेक इट मेमोरेबल फॉर यू. आता माझं असतं की नाही ठीक आहे, म्हटलं आता काय, दॅट वॉज युअर जजमेंट, राईट? दॅट वॉज माय जजमेंट, की मला कळतं आहे ना शो नाही लोकांना मजा आली किंवा हे झालं. बट आता ते सगळं आय थिंक आय हॅव मूड पास दॅट. आता ते नाही वाटत काही. आता एवढे खराब शोज जातही नाहीत जितके आधी. म्हणजे आधी 10तले 3 शो तरी असे हिट अँड मिस असायचे. आता थोडं ऑडियन्सचं एक अंडरस्टँडिंग, रीडिंग द रूम, हे सगळं थोडं आता यायला लागलं आहे. त्याच्यामुळे ते ऑडियन्स बघून साधारण कळतं. आणि आता काय झालं, थोडंसं फॉलोईंग वाढल्यामुळे थोडे आता हल्ली पैसे पण जास्ती चार्ज करतो. आणि मी एक बघितलं, जेव्हा जास्ती पैसे चार्ज करतात तर तुम्हाला सिरियसली घेतात पण. आधी जेव्हा 20 आणि 25 हजारात जेव्हा शोज करायचं ना, तेव्हा मी सांगितलेलं सेटअप कधीच नसायचं तिकडे. आता जेव्हा जास्ती चार्ज करतो तेव्हा मग ते थिएटर स्टाईल सीटिंग हवं आहे तर ते थिएटर स्टाईलच असतं. मग आता मी पण खूप हे झालं की मी लोकांना सांगतो, तू मला पैसे दिलेस ॲडव्हान्स, मला काही फरक पडत नाही तुझी लोकं हसली नाही हसली, तुझा शो खराब जाईल म्हणून हे असं सेटअप पाहिजे. आणि प्लीज लीव दॅट टू मी, बिकॉज आय एम द प्रोफेशनल हिअर, आय नो व्हॉट वर्क्स फॉर माय. मग ते आता लोकं करतात बरोबर गपचूप ऐकून. सो ते एक थोडं हे झालं, त्याच्यामुळे थोडा फरक पडला आहे. एक एकदम असा पर्सनल प्रश्न, की हे सगळं म्हणजे सुरू झालं, हॉबी हे ते अनेक शोज, मग त्याच्यामुळे रात्री उशीर येणं, तर घरून खूप सपोर्ट असेल नाही का? येस, म्हणजे मी त्याच्याशिवाय शक्य नाही आहे. आय थिंक जितकं माझं हे आहे तितकं आहे ऑलमोस्ट लाईक एव्हरीथिंग टू माय वाईफ, बिकॉज एक्झॅक्टली. ती पण खूप एका चॅलेंजिंग जॉबमध्ये आहे. ते करून पण विदाऊट एव्हर कंप्लेनिंग वेन आय एम अवे, शी टेक्स केअर ऑफ द किड्स. आत्ता मी आय वॉज अवे फॉर 48 days. मागच्या वर्षी ऑस्ट्रेलिया न्यूझीलंडला 2 आठवड्यासाठी मी नव्हतो. ती सगळं मॅनेज करते. म्हणजे ती कधी अशी 2 दिवसासाठी जरी गेली ना तरी मीच नाही, मुलं पण, आम्ही ना असे असे त्या ती यायच्या दिवशी आम्ही असे घड्याळ बघत ते फोनवरती जी फ्लाईट ट्रॅक करत आम्ही बसलेले असतो की अरे आता कधी येईल. मग कधी कधी असं प्लेन मुंबईजवळ येतं, मग परत ते असं गोल गोल फिरत बसतं. तेव्हा ते इतकं असं ते असं ते हे होतं ना, अनबेरेबल तो वेट होतो. पण माझं की यार मी असं 2 महिने ऑलमोस्ट 1.5 महिना मी जातो आहे, तू कसा मॅनेज करतेस, आणि विदाऊट एव्हर कंप्लेनिंग ऑर क्रिबिंग, बिकॉज शी नोज की जर मी तिकडे असताना तिने जर मला सांगितलं ना की इकडे असं होतं इकडे तसं होतं आहे, मे बी आय विल लूज माय कंपोजर ओव्हर देअर. म्हणून मी येईपर्यंत मला काही एव्हरीथिंग इज फाईन. मग परत घरी आल्यावर मला कळलं अरे हे असं झालं होतं, हे असं झालं होतं. सो आय थिंक शी इज अ रेअर ब्रीड, अ वे बिगर पर्सन दॅन आय कॅन एव्हर बी. आणि आय थिंक ते तिच्या सपोर्टशिवाय नसतं झालं. कारण बरेचदा मी असं बघितलं आहे ना की मुलींना करू देत नाहीत आपल्या नवऱ्यांना काय हवं ते, किंवा अदर वे राऊंड ऑल्सो, नवरे पण आपल्या बायकोला करू देत नाहीत. की नाही नोकरी कशी सोडणार, पैसे कुठून येतील, सॉरी. ऐकलं असतं तू, तिने असं केलं असतं ऐकलं असतं का नाही, तुम्ही? पण ती तशी नाही आहे म्हणूनच लग्न केलं ना तिच्यावर इन द फर्स्ट प्लेस. असं नाही, So, एक स्वभाव कळतो. लग्नाला खूप वर्ष झाली पण नाही, सो वी न्यू इच अदर फॉर ऑलमोस्ट 9 years बिफोर यू गॉट मॅरिड. रिअली कसं काय, कुठे जमलं? सो 2002 मध्ये वी हॅड अ कॉमन फ्रेंड, आणि मग त्याच्यामुळे आम्ही हे भेटणं एवढं नाही व्हायचं, बट वी यूज टू लाईक चॅट अ लॉट. त्यावेळेला ते याहू मेसेंजर होता, मग गुगल हे होता, मग फोन आला नंतर, मग SMS आले त्याच्यानंतर, आणि हे सगळं. सो वी आर लाईक इन टच असं हे. 2007 नंतर आय थिंक बऱ्यापैकी बोलणं वगैरे वाढलं, आणि मग 2010 वॉज वेन मी लाईक ऑफिशियली स्टार्टेड डेटिंग असं आहे. कोणी केलं प्रपोज? आय थिंक ते मीच कंटिन्युअसली विचारत होतो. वन फाईन डे शी यील्डेड की बट आय थिंक सो ओळखत होतो एकमेकांना. सो वी न्यू समवेअर दॅट द वेवलेंथ वॉज मॅचिंग. आणि आधीपासून आमचं असं त्या बाबतीत वी आर व्हेरी चिल. म्हणजे वी बोथ ऑफ अस वी आर व्हेरी ॲम्बिशियस बट नॉट मनी माइंडेड. सो वी वर्क फॉर आर जॉय, आर प्लेजर. वी डोंट वर्क फॉर द मनी.
सो बरेचदा लोक असं असतात ना की ते सोडून स्विच करतात कुठेतरी जास्ती पगार मिळतोय म्हणून. ते माझं पण नाही आणि तिचं पण नाही. ह्या कामात मजा आहे, ते विल डू दिस. आणि मुलांचं काय, मुलांना असं आर दे प्राऊड, म्हणजे जसं यू वर प्राऊड ऑफ युअर फादर ना, की माझे वडील सिव्हिल इंजिनियर, मी पण तेच होणार. तसे मुलं लहान लहान आहेत ना Right. मुलं, पण त्यांना ते असं आपले बाबा लोकांना हसवतात, हे त्याचं त्याला काय वाटतं? छोटा मुलगा जो आहे ना तो अजून लहान आहे, इज 4.5. बट तोही कधी कधी असा तो छोटा त्याचा खेळण्याचा माईक आहे तो घेऊन तो हो का? हां ते सगळं करतो. माझा मोठा जो मुलगा आहे ना, ही इज व्हेरी आउटस्पोकन आणि तो आय थिंक स्मार्ट आहे. ही इज 9 years ओल्ड, बट आय थिंक माझे असे काही नेफ्यूज वगैरे आहेत जे 15 वर्षाचे आहेत. आय थिंक ही इज स्मार्टर दॅन देम राईट नाव. तर तो मला आत्ता काही एक वर्षभरापूर्वी मला म्हणाला होता की तो मला म्हणा की आर एन यू अशेम्ड. म्हटलं व्हॉट? तो म्हणाला मम्मा गोज टू वर्क फॉर 10 hours एव्हरी डे, यू ओनली वर्क फॉर 2 hours. आणि तो म्हणा माझे सगळे मित्र म्हणतात, शाळेत विचारतात की माझे बाबा हे करतात, माझे बाबा हे करतात. तो म्हणा व्हॉट डू यू एक्सपेक्ट मी टू टेल देम, माय डॅड टेल्स जोक्स. सो असं त्याचं हे होतं थोडं की. तर मग मी त्याला म्हटलं की ठीक आहे, म्हटलं एक वेळ येईल जेव्हा तुला कळेल. तर माझा आत्ता मागच्या वर्षी दीनानाथ मंगेशकरला शो झाला. दॅट वॉज द फर्स्ट टाईम ही सॉ माय शो. आणि मग त्यांनी बघितलं की लोक हसतायत कंटिन्युअसली, नंतर एवढी लोक येऊन फोटोज वगैरे काढून जात आहेत आणि हे करतात. मग आता ते थोडंसं त्याला एक हे झालं आहे की अरे हां हा आपला बाबा असं काहीतरी करतो. चांगलं करतो. सो आता ते त्याला हे कळलं आहे, त्याचं सिरियसनेस किंवा त्याची ग्रॅव्हिटी कळली. कळले. हां, पण आता एवढ्या मोठ्या दीनानाथला शो केल्यानंतर छोट्याशा 30 सीटरमध्ये शो करणं वेगळं आहे नाही का? म्हणजे दोन्हीचा ऑडियन्स वेगळा, दोन्हींना तुमची डिलिव्हरी वेगळी होते का अशा वेळेला? थोडीशी होते, कारण ऑडिटोरियममध्ये इट्स लाईक टॉकिंग ऑन अ मेगाफोन. कॉमेडी क्लबमध्ये इट इज लाईक हॅव्हिंग अ इंटिमेट वन ऑन वन कन्व्हर्सेशन. पण ते आय थिंक विथ टाईम ॲडॅप्टेबिलिटी येते. म्हणजे आय एम शुअर आता तुम्ही डॉक्टर आहात, यू हॅव वर्क इन अ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. पण आज समजा आत्ता मला इथे बसल्या बसल्या काही झालं तर तुम्ही इथे घरात जे अवेलेबल टूल्स आहेत त्यांनी तुम्ही बेसिक लाईफ सेव्हिंग Yes. हे करू शकाल. सो ती एक ॲडॅप्टेबिलिटी आहे विच कम्स विथ एक्सपिरियन्स. आणि सो तेवढं वाटत नाही. मे बी खूप असे करायला लागलो की मी फक्त ऑडिटोरियम शोजच करतोय, तसं जर मी केलं तर मग त्याच्यानंतर मे बी थोडं आउट ऑफ प्लेस वाटेल. पण माझा आता इन ऑल ॲस्पेक्ट असं बघितलं तर 1.5 वर्षांपासूनच एक व्हायरॅलिटी आली आहे आणि अशी तिकीटं वगैरे जायला लागली. त्याच्यामुळे अजून तरी मला ती बिग स्टेजची एवढी सवय नाही झाली आहे. बट आय थिंक आहे, ॲडॅप्टेबिलिटी आहे, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येत नाही. आता मी जेव्हा अशा कॉमेडी शोजना जाते बघायला, तेव्हा मला 2 गोष्टी ॲज अ ऑडियन्स मी सांगते. एक म्हणजे जेव्हा मोठ्या प्रमाणात असतं ना, ते इतकं स्क्रिप्टेड असतं की एका पाठोपाठ इतकं होतं, कधी कधी काही गोष्टी ऐकूच येत नाही किंवा तो लँडच होत नाही जोक कधी कधी. मग त्याच्यातली मजा निघून जाते असं मला वाटतं. तर हाऊ डू यू अड्रेस दॅट इश्यू? कारण थोडी तर स्पॉन्टॅनिटी पाहिजे ना. सो स्पॉन्टॅनिटी असते ना कधी कधी. लाईक आय सेड 90% ऑफ युअर रिस्पॉन्सेस आर रिहर्स्ड. बट दॅट इज ऑल्सो फॉर द क्वेश्चन्स दॅट यू आस्क. समटाइम्स ड्युरिंग द शो देर आर सम थिंग्स दॅट हॅपन विच आर टोटली अनएक्सपेक्टेड, की मग त्यावेळेला मग ती येते. आता फॉर एक्झाम्पल माझ्या एका शोमध्ये असं झालं की मी विचारलं ऑडियन्समध्ये यंग लोक कोण आहेत, तर एक काकू अशा बसल्या तर सेकंड रोमध्ये कोपऱ्यात, तर त्यांनी वू केलं. तर मला दिसतंय की शी इज इन हर अर्ली 60s मे बी. म्हटलं काकू मला दिसताय तुम्ही. म्हटलं अंधाराचा एवढा फायदा पण नसतो घ्यायचा, राईट? सो ते असं एकदम हे झालं ना, लोक हसली. सो दॅट वॉज नॉट स्क्रिप्टेड. आता ते दॅट इज नाव बिकम पार्ट ऑफ माय स्क्रिप्टेड रिस्पॉन्सेस. की आता असं कोणी केलं ना की मग ते एक हे होतं की, किंवा एकदा मी कधीतरी असं बोललो की कोणीतरी असं काहीतरी केलं आणि मी म्हटलं माझा चष्मा आहे, आंधळा नाही आहे. सो आता ते झालं आहे आता ह्याच्यात. त्याच्यातही हसतात लोक. किंवा आय थिंक इफ यू रिमेंबर दॅट फादरवाला जो जोक होता, तो स्क्विंटवाला जो एक हा होता. सो आता कधी कधी मी समजा तुमच्याकडे बघत असलो की तुम्ही काय करता आणि बाजूच्या बाईने जर विचारलं मी का, तेव्हा मग मी तो एक विचारतो की बाबा माझं त्या फादरसारखं आहे का, मी ह्यांच्याकडे बघतोय असं. सो ते आता ते झालं ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. पण ते जेव्हा पहिल्यांदा जेव्हा होतं ना तेव्हा ते स्पॉन्टेनियसच असतं. पण तुम्ही म्हणजे असं एक स्टाईल डेव्हलप करायला किंवा शिकायला म्हणजे आता
अत्रे म्हणा किंवा पु ल देशपांडे म्हणा, ह्यांचे कसे असे एक असं मराठी लोकांमध्ये एस्टॅब्लिश, आणि त्यावेळेला कुठे काय त्याला कॉमेडी नाव नव्हतं, स्टँडअप वगैरे काहीच नव्हतं, आणि हजारो लाखोंची गर्दी व्हायची, आणि त्याला पॉलिटिकल सटायर सुद्धा होता तेव्हा तो, नाही का. पण मग तुमचे असे कोणी आवडते आहेत का की जे तुमच्यासाठी रोल मॉडेल आहे, किंवा तुम्ही त्यांची पुस्तकं वाचता आणि हा जोक चांगला वाटतोय म्हणजे रिप्रोड्यूस करता तो? सो कोणाचा दुसऱ्याचा रिप्रोड्यूस करत नाही. स्टँडअप इज ऑल ओरिजिनल, आणि इंडस्ट्री इतकी सेल्फ रेग्युलेटिंग आहे. प्लेजिअरिझमला 0 टॉलरन्स आहे. पण करतात लोक, करतात, पण मग ते ह्याच्यातनं मग ते आउटकास्ट व्हायला लागतात, राईट. सो नेवर डू दॅट इफ यू आर अप अँड कमिंग कमेडियन, कारण तुम्हाला सगळीकडनं स्टेज टाईम तुमचा बंद होईल. हे नाही एवढं. हल्ली आता इंडस्ट्रीज एवढी मोठी वाढली आहे की बरेचदा असं झालं ना की तुम्ही माझ्याकडे येता आणि म्हणता की हा जोक मी करते, पण माझं असं होतं की मी जेन्युइनली तुम्हाला कधी बघितलं नाही आहे ना, तुम्ही मला बघितलं आहे. सो ते कॉमन थॉट पण येऊ शकतो. आता मी दळण आहे त्याच्यावरती मी जोक करतो. आज अजून एका कमेडियननी खूप सिमिलर जोक टाकला आहे. आता ठीक आहे ना, दळण काय मी एकट्याने आणलं नाही आहे, मी आणलं आहे, तुम्ही आणलं आहे, यांनी आणलं आहे. सो ते ठीक आहे, त्या अशा सगळ्या क्लॅशेस होतात विच यू हॅव टू टेक इन युअर स्ट्राईड, आणि मग कधी कधी मग लोक ते ड्रॉप करतात, कधी कधी लोक हे करतात. पण इफ यू आस्क मी अबाउट माय फेवरेट कमेडियन्स, अर्थात पु ल देशपांडे, कारण ही वॉज आवर फर्स्ट गेटवे टू कॉमेडी. कारण आपल्या लहान असताना कॉमेडीचा गोल्ड स्टँडर्ड वॉज पु ल देशपांडे. असं एकही मराठी हाऊसहोल्ड नसेल त्यावेळेचं, ॲटलिस्ट पार्ल्यात तरी नाही आहे, ज्यांच्या बुक शेल्फमध्ये पु ल देशपांडेंची 4 पुस्तकं तरी नाही आहेत कमीत कमी. आणि लाईट रीड होतं ना, लाईट. सो एक घाणेरडी सवय एक लहानपणीपासून आहे की वॉशरूममध्ये पुस्तक घेऊन जायचं किंवा न्यूजपेपर घेऊन जायचं. सो मग तेव्हा काय वाचायचं तर ते त्यांचं पुस्तक वाचायचं, कारण आमच्याकडे वॉशरूमच्या समोर असं बुक रॅक होता बाबांचा, खूप मोठा एक्सपेन्सिव्ह आहे. सो मग ते वाचायचं. मग नंतर यूट्यूब आल्यानंतर त्यांचे तेच व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळाले. सो फॉर अ लाँग टाईम ही वॉज फॉर महाराष्ट्रीयन्स कॉमेडी वॉज पु ल देशपांडे, अँड पु ल देशपांडे वॉज कॉमेडी. सो ते एक होतं. नंतर आता ह्या कंटेम्पररी सीनमध्ये आय थिंक बरेच कमेडियन्स आहेत. अमित टंडन आहेत, विपुल गोयल आहेत, हे आय थिंक आर माय पर्सनल फेवरेट्स. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा विपुल गोयल जे सांगतात त्या मी असं ॲज आपण म्हणतो ना प्रोफेसी म्हणून मी ते घेऊन हे करतो, आणि इट हॅज वर्क फॉर मी. म्हणजे 2016 त्यांनी मला सांगितलं होतं की हॅव 1 laugh every 15 seconds. सो मग ते रायटिंगमध्ये सगळं ते एक हे व्हायचं की बाबा देर हॅज टू बी 1 laugh every 15 seconds. आता 3 वर्षापूर्वी तो मला 2.5 वर्षापूर्वी मला भेटला तेव्हा म्हणाला की येस देर हॅज टू बी 1 laugh every 15 seconds, बट यू हॅव टू गिव्ह 3 attempts. 3 attempts to crack a joke every 15 seconds. So if they laugh at the first, good. If they don't laugh at the first, they'll laugh at the second. If they don't laugh at the first two, they'll laugh at the third. If they laugh at all 3, then that is a gold mine moment for you, and you create as many gold mines as you can throughout your show. म्हणून मग त्याच्यातनं मग ते रायटिंग इम्प्रूव्ह होत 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 तो शो एक टाईट आपण एक म्हणतो ना तसा तो होत जातो. सो दॅट एंड ऑफ द डे इट हॅज टू बी एन्जॉयबल फॉर पीपल. आणि स्पीड त्याचा एवढा असायला पाहिजे की पीपल डोंट हॅव टाईम टू थिंक अँड प्रोसेस, राईट. तुम्ही हसता लाईक यू सेड की 2 तास कॉमेडी शोला ॲक्च्युली लोक आल्यावर ते विसरले पाहिजेत आपलं स्ट्रेस फॉर दॅट टाईम. तुम्ही त्याच्यात अजून जर त्यांना सांगितलं की बच्चे मर रे ये हो रे, तुम्ही म्हणणार हे तर विसरायला तर मी आलो होतो इकडे, राईट. सो तेही थोडं एक हे आहे की मला असं वाटतं की आय एम अ कमेडियन, माय जॉब इज टू एंटरटेन पीपल. सोशल इश्यूजसाठी हे असे फोरम्स आहेत जिथे आपण येऊन आपल्या रीचचा फायदा घेऊ शकतो किंवा हे करू शकतो, किंवा इव्हेंच्युअली गोईंग फॉरवर्ड काहीतरी करायचं आहे, बट मे बी राईट नाव इज नॉट द टाईम. आता इंटरनॅशनल पण आहेत खूप ना, म्हणजे मी जे बघायची ते म्हणजे मला ट्रेव्हर नोआ मला अतिशय आवडतो, वीरदास. तर इंडियामध्ये कॉमेडी पोचायला उशीर झाला का, की आपण आपल्याला वी आर नॉट ओपन टू बिईंग रोस्टेड? नाही, इंडियामध्ये ना फॉर्मॅट वेगळा होता. आय थिंक हास्य कवी हे चालूच होतं आधीपासून, किंवा हे राहत इंदोरी वगैरे जे करायचे त्याच्यात पण ही वॉज अ जोक टेलर, राईट. म्हणजे शायरी वगैरे व्हायची, बट त्यामध्ये जोक्स खूप असायचे. पु ल देशपांडे वगैरे करायचे, कथाकथनही होतं आपलं आधीपासून. असं नाही आहे की आपल्या इकडे नवीन हे आहे. एक स्ट्रक्चर्ड ऑर्गनाइज्ड इंडस्ट्री नव्हती. वी जस्ट हॅड अ फ्यू ग्रेट गाईज डुईंग इट. मला असं वाटतं की आता त्यावेळेचं माहिती नाही एवढं, कारण बाय द टाईम पुलं कळले तोपर्यंत ते रिटायर झाले ते फ्रॉम ॲक्टिव्ह. हे म्हणजे शेवटची 5-6 वर्ष पुलंनी काही फार पब्लिक अपिअरन्सेस पण नाही केले आणि हे केलं. बट त्यावेळेला कोणी इकोसिस्टम क्रिएट करायचा प्रयत्न केला होता का, की कथाकथनसाठी कोणी एक हे बनवलं होतं का की बाबा तुम्हाला पण करायचं असेल
तर मग पुलंच्या कार्यक्रमाला आधी या, त्यांच्या आधी 10 मिनटं करा, तुम्हाला त्यांच्या ऑडियन्ससमोर करायला मिळेल. हे असं कोणी केलं आहे का त्यावेळेला किंवा प्रयत्न, हे मला माहिती नाही. मे बी केलंही असेल, पण मग तेवढे का नाही झाले. मग त्यांच्या जनरेशनमध्ये 15 कथाकथन करणारी लोकं का नाही झाली तयार. सो मला वाटतं की दे वर गुड परफॉर्मर्स विदाऊट अ ब्रॉडर बिझनेस सेन्स. आता त्यांनी जे त्यावेळेला अचीव केलं इट इज रिअली कमेंडेबल. सोशल मीडिया नसताना ॲट विल षण्मुखानंद हॉल भरणं किंवा ॲट विल शिवाजी पार्क भरणं, राईट, हे मला नाही वाटतं कोणत्याही पॉलिटिशियननी पण केलं. मी काही फोटोज बघितलेत, पुलं बोलत आहेत आणि पार्क भरलं आहे अख्खं. नॉट जस्ट शिवाजी पार्क जिमखान्याच्या समोरची जागा किंवा हे, अख्खं पार्क भरलं आहे. सो ते फॉलोईंग कसं त्यांनी बनवलं, काय बनवलं, दॅट वुड बी अ व्हेरी इंटरेस्टिंग केस स्टडी. पण एवढं सगळं ट्रेजर असताना त्याचे वाटेकरी पण खूप असायला पाहिजे होते. पण तेव्हा सुद्धा नंतर 2017 पर्यंत का वाट बघावी लागली फॉर मराठी स्टँडअप कॉमेडियन्स टू कम अगेन? मधली 30 वर्ष कुठे गेली? कारण मला असं वाटतं आर्टिस्ट म्हणजे हे तर फिल्म स्टार्स वगैरे सोडून द्या, पण इव्हन फिल्म स्टार्स फॉर दॅट मॅटर नाव, ह्या सगळ्या गोष्टी प्रोफेशन म्हणून एवढ्या मान्यता नव्हती त्याला. म्हणजे एखादा चित्रकार म्हणा किंवा एखादा तुम्ही म्हणता ते लेखक सुद्धा, त्यांना काय मिळकत होती तेव्हा. आता आर्टिस्टना खूप प्रचंड मान्यता पण आहे, म्हणजे प्रसिद्धी आहे, पैसा आहे, सगळं आहे. म्हणजे तुम्ही 10वी शिकला असलात तर इफ यू आर व्हेरी गुड ॲट लेट्स से डान्स म्हणा किंवा काही, तर यू कॅन बी ऑन द टॉप ऑफ युअर गेम. तेव्हा नव्हतंच ना हे. नाही, पण मी म्हणतो टॉप ऑफ द गेम ठीक आहे की पुलं वॉज अ वन इन अ जनरेशन टॅलेंट. दॅट इज ट्रू. मी असं म्हणत नाही की पुलंच्या वेळेला 10 लोकांनी सुरुवात केली असते, त्याच्यात ते 2 लोक पण पुलं झाले असते, नसते झाले कदाचित. बट काहीतरी झालं असं ना, काहीतरी आपण नावं तरी ऐकलीस ती, 4 नावं 5 नावं ऐकलीस ती. आज तुम्ही कोणाची नावं ऐकता? पु ल देशपांडे, शिरीष कणेकर, आचार्य अत्रे, वपू काळे. हो, ह्याच्या पलीकडे 5वा कोण आहे? कोणीच नाही आहे. सो हे का बंद झालं मधल्या काळात माहिती नाही, बट बंद तर झालं होतं, ही फॅक्ट आहे. त्याच्यामुळे पण ठीक आहे, मला वाटतं फार पास्टवरती ड्वेल न करता आता इट्स व्हेरी एनकरेजिंग की आज एक कमीत कमी 70 लोक ॲट व्हेरियस लेवल्स मराठी स्टँडअप करतायत. काही ओपन माईक, आत्ता कोणीतरी परवा पहिला ओपन माईक केला असेल, काही माझ्यासारखे 5-7 वर्षापासून मराठी करतायत. सो असे आहेत. सो आय थिंक फ्युचर इज ब्राईट. आणि आता लाईक यू सेड सुरुवातीला की निश, आता ते वराडी कॉमेडी करणारी पण लोकं आहेत, मराठवाड्याचे पण काही कॉमेडियन्स आहेत, काही कोकणीत पण आता करायला लागलेत. सो आय थिंक ते आहे, बूम तर होणार आहे. कारण मी मगाशी म्हटलं तसं ऑस्ट्रेलियाची पॉप्युलेशन 2.5 करोड आहे, महाराष्ट्राच्या 1/4 आहे. ऑस्ट्रेलियात कॉमेडी इंडस्ट्री जनरेट्स अ बिझनेस ऑफ क्लोज टू $1 बिलियन एव्हरी इयर. कारण त्याचे मेलबर्न कॉमेडी फेस्टिवल आणि हे सगळं जे होतं त्यासाठी जी येतात जगभरातनं आणि इकडनं सगळी लोकं, ते सगळी जी इकोसिस्टम आहे दॅट इज क्लोज टू $1 बिलियन. सो मराठीमध्ये स्कोप तर आहे, लोकं पण आहेत. आज तुम्ही तसं बघितलं तर मी मगाशी म्हटलं तसं की मराठी लोकं जोपर्यंत बिझनेस करत नाही तोपर्यंत प्रॉस्पेरिटी येणार नाही. पण मी असं म्हणत नाही की प्रॉस्पेरिटी नाही आहे आज, पण आपली जितकी बुद्धिमत्ता आहे आणि आपण जितकी मेहनत करतो त्या हिशोबाने प्रपोर्शनेट पैसा नाही आहे आपल्या कम्युनिटीमध्ये आज. का? कारण आपण सगळे नियम फॉलो करून काम करतो. आपल्याला भीती वाटते. आपण बाकी कम्युनिटीजसारखं एकदम बिंदासून करत नाही की करूया ना, बघू, जे होईल ते होईल. आपण आपल्या वेळेवर टॅक्स भरणार, आपण जास्तीच भरतो की बाबा नको इन्क्वायरी नको यायला, ₹1000 जास्तीच भरू तर रिफंड येईल नंतर, राईट. हे आपले जे हे आहेत ना, आपली जी भीती आहे, चेंज होत आहे हळूहळू, लोकं स्मार्ट होत आहेत, लोकं होत आहेत. पण राईट नाव व्हेअर वी स्टँड, तरीही मी असं म्हणतो की आपल्या कम्युनिटीने खूप प्रगती केली आहे, इंडियात असो किंवा बाहेर असो. सो मार्केट आहे, अप्रिशिएटिव्ह जनता आहे, आणि आवड आहे त्यांना. म्हणजे इथल्यापेक्षा जास्ती मे बी आवड आहे. आता मी US टूर करून आलो, मला एअरपोर्टला जो माणूस घ्यायला येतो आहे तो मला म्हणतो अरे नाही नाही बॅग मी धरतो, बॅग मी धर. म्हटलं माझी बॅग मी धर. नाही नाही, गेस्ट आहात तुम्ही. अरे तो माणूस मायक्रोसॉफ्टमध्ये $1 मिलियन पगार आहे त्या माणसाचा, तो का माझी बॅग उचलतो आहे? त्याला मराठी भाषेचं प्रेम आहे, त्याला कलाकाराची कदर आहे. सो आय एम सेईंग इकोसिस्टम आहे तुमच्यासाठी. तुम्हाला तुमचं एक थोडंसं नाव क्रिएट करायचं आहे, जग तुमची वाट बघतं आहे. से लोक का अजूनही येत नाही आहेत बाहेर, दॅट इज स्टील अ मिस्ट्री टू मी. की पण होईल, ते विथ टाईम होईल. मला वाटतं ना, तो अजूनही जुन्या विचारांचा पगडा आहे की अजूनही म्हणजे आपण मराठी म्हणतोय की नोकरी करा, बिझनेस करा, फिक्स्ड इन्कम, सडनली कुठल्या तरी आर्ट फॉर्ममध्ये जायचं.
मला असं वाटतं तुम्हाला एक असं ॲडव्हान्टेज आहे की तुमची सेल्स बॅकग्राऊंड आहे, तुम्हाला बिझनेस कळतो, त्यामुळे यू कॅन कंबाईन बोथ द थिंग्स. अँड हे नवीन जनरेशनला काय होतं की त्यांना म्हणजे अगदी छोटंसं हॉटेल काढलं, आईस्क्रीम पार्लर काढलं, अगदी कशाला मेकअपचा कोर्स करून मेकअप करायचं, कुठलीही गोष्ट आज सोशल मीडियामुळे तुम्ही छोटीशी करत असलात तरी तुम्ही स्वतःला सस्टेन करू शकता. एवढं सेल्सचं नॉलेज सगळ्यांना झालंय. इवन डॉक्टर्स, राईट, यू माइट बी द बेस्ट सर्जन इन द वर्ल्ड, बट यू स्टील नीड टू मार्केट युअर सेल्फ टुडे. करायला लागतं. कितीतरी मी सर्जन्स बघतो, एस्पेशली डेंटिस्ट बघतो, ह्यांना व्हिडिओज टाकायला लागतात सोशल मीडियावर. मी इतक्या लोकांचे हल्ली बघतो ना. टाकायला लागतात पेक्षा मला असं वाटतं म्हणजे आय मे बी एक्स्ट्रीमली गुड, पण कसं लोकांना कळणार? मी काय रस्त्यावर जाऊन सांगू शकत नाही ना. दिस इज अ गुड टूल गिव्हन टू अस ना. त्यामुळे कुठे बिझनेस पूर्वी कसं की आपलं आपण करत राहायचं, नाकासमोर चालत राहायचं, पण आता बिझनेस, सेल्स, एव्हरीबडी हॅज बिकम एक्सपर्ट इन दॅट. व्हॉट एव्हर यू आर गुड ॲट यू नीड टू सेल. तसंच आहे, ते झालंय. आणि आता कुठे कुठे व्हायला लागले म्हणजे आता ते स्किल लोकांना यायला लागलंय की मी कसं करू, आणि नसेल येत तर दुसऱ्या कोणावर तरी सोपवू शकतो आपण. हे पूर्वी नव्हतं ना. थिंग्स आर गुड. आय थिंक एव्हरीबडी इज प्रॉस्परिंग. आणि कुठेतरी ती एक क्लोज्ड जी आपली माइंडसेट होता तो पण हळूहळू ओपन व्हायला लागलाय. म्हणजे आता तुम्ही जर म्हणालात ना की पुलंच्या आधी 10 मिनिटं दुसऱ्या कोणाला तरी, मे बी तेव्हा नव्हतं ते. आता कसं मी बघते कुठल्याही मोठ्या प्रोग्रामला गेलं की आधी एक 4-5 छोटी करतात. आणि दुसरी म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगते. आपल्या बॅकस्पेसला, मला त्या मुलाचं नाव आठवत नाही, मी साधारण एक वर्षभरापूर्वी गेले होते आणि त्यांनी एक छोटंसं काय ते 4-5 मिनिटाचं केलं. त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी 5-6 जोक्स अटेम्प्ट केले. त्यातल्या मी 2 मला हसू आलं, 2 नाही आलं, म्हणून मी त्याला ग्रेड केलं, जज केलं. त्याच्यानंतर 2-3 वेळा बघितले, पण आत्ता मध्ये मी महिन्याभरापूर्वी बघितलं, ही वॉज अ रायट. इतकं सुंदर त्याने केलं. वेळ त्याला तेवढाच होता. म्हणजे मी त्याचा ऍक्च्युअल जर्नी बघितला आणि मी नंतर त्याला म्हटलं, अरे तू किती सुंदर करतोयस, तू आता जास्त कर. तर आपण छोट्या म्हणजे जसं यू स्टार्टेड की आपणच आपल्या लोकांना आता हे प्रमोट करायला हवं ना. चल तू ये आमच्या घरी, आमच्याकडे 25 लोक येतील टू ट्राय आउट न्यू जोक्स. आणि सगळेच काय असं सेल्सवाले झेंडे घेऊन गेलेले नसतात. तुम्हाला दुसरी पण गंमत सांगतो. तुम्ही म्हणालात तसं त्या मुलाची तुम्ही जर्नी बघितली, राईट. त्या मुलाला आज त्याच्याकडे मे बी 10 मिनिटाचं कॉन्टेंट असेल, पण त्याला एक भरलेलं बॅकस्पेस मिळालं बिकॉज ऑफ समबडी एल्सेस शो. मी अजूनही काही कमेडियन्स आहेत ज्यांचा शो होत असेल, मी त्या दिवशी फ्री असलो, मी त्यांना विचारतो, कॅन आय ओपन फॉर यू, कॅन आय डू 10 मिनिट्स बिफोर यू. कारण स्टेज टाईम आहे ना ते, इट इज हेल्पिंग यू गेट बेटर. विराट कोहली आजही नेट प्रॅक्टिस करतो ना. सचिन तेंडुलकर करिअरच्या शेवटच्या दिवशीपर्यंत मॅचच्या आधी नेट प्रॅक्टिस करत होता ना. दॅट इज समथिंग दॅट हेल्प्स यू गेट बेटर. अजूनही कितीतरी मराठी कमेडियन्स आहेत, मी सांगितलं तसं 70-75 लोक आहेत. मला 2-3च लोक मेसेज करतात की तुझा शो आहे तर आम्ही तुझ्या आधी येऊन करू का. बाकीच्यांना पडलीच नाही आहे. शेवटी ते तुम्ही घोड्याला किती तलावाजवळ नेणार ना. तुम्ही सांगा ना आपल्या दर्शकांना ह्याच्यातनं काहीतरी. सांगून कंटाळलोय. परत एकदा सांगा. विचार आता खरं, मी प्रत्येक शोला मे बी मॅक्स 2 लोकांना देऊ शकेन, पण जर मी 10 शो करत असेल तर 2-2 करून 20 लोकांना एक ऑपॉर्च्युनिटी मिळेल. मी हे म्हणत नाही की माझ्या शोमध्ये परफॉर्म करणं इज अ व्हेरी काय म्हणतो ते करिअर मेकिंग थिंग, पण ॲटलिस्ट तुम्हाला एक मेहनत न करता एक ऑडियन्स मिळते, त्याच्यासमोर टेस्ट तर करा स्वतःला. सो विचारा ज्यांना विचारायचं आहे. आणि प्लीज मला दुसरं हेही सांगायचं आहे की एक वाईब तुमची मॅच होत असेल तर तुम्ही विचारा. तुम्ही जर एखाद्या वऱ्हाडी भाषेत वगैरे करत असाल, माझं ऑडियन्स तसा नाही आहे. सो तसं असेल तर कदाचित मी नाही पण म्हणीन. बरेचदा मी काही लोकांना नाही पण म्हणतो, पण ही विचारणारी लोकं कमी आहेत. आज एखादा आपण जर म्हटलं अमित टंडनचा जर शो होत असेल, त्यांना 20-25 लोक मेसेज करतात दर शोला की आम्ही करू का तुमच्यासाठी, आम्ही करू का तुमच्यासाठी असं. इकडे मला 3-4 लोकच अल्टरनेटिव्हली माझ्या शोमध्ये पण दिसतात, पण तुम्हाला की अरे हा याच्या मागच्या शोला पण हाच होता असं आहे. सो ते कुठे ना कुठेतरी ते थोडं एक आहे की हाऊ बॅडली डू यू वॉन्ट समथिंग, राईट. आता आपलं जनरेशन, सिन्स यू सेड यू वेंट टू पार्ले टिळक, मला सांगा वाईल ग्रोईंग अप
राईट. इसेन्शियली घरचं वातावरण वुड बी मिडल क्लास, अपर मिडल क्लास ॲट बेस्ट. बरोबर आहे. असं तर नव्हतं की तुम्ही पार्ल्यात बंगल्यात राहत होता. राईट. एखादी गोष्ट आपण मागितली की आपल्याला काय कंडिशन असायची, यू वर्क हार्ड फॉर इट, तर तुला मिळेल. पहिला आहे वर्गात किंवा गणितात पहिला आहे किंवा सायन्समध्ये पहिला, काहीतरी कंडिशन असायची अंडरलाईन त्याला. त्याच्यामुळे असं आहे की त्याच्यासाठी जर मेहनत केली आहे ना तर त्या गोष्टीची किंमत आहे. मला सायकल हवी आहे, कधी मिळेल मला, पहिला आलो तर. मग ते वर्ष मेहनत करायची, कारण ती सायकल तर पाहिजे. जागेपणी ती सायकल दिसते, रात्री झोपताना मला ती सायकल दिसते, मला स्वप्न पडतात मी ती सायकलवरून जातो आहे मित्रांबरोबर फिरायला. मग ते करायचं आहे. ते शेवटी प्रत्येकाचं आहे ना, प्रत्येकाला डिफाईन करायचं, हाऊ बॅडली डू यू वॉन्ट टू डू समथिंग. मेहनत घ्यायची तयारी पाहिजे, मग त्यासाठी तुम्ही भिडस्त राहून चालणार नाही, नाही. मी हे पण नाही म्हणत मेहनत करा. तुम्हाला एखादी गोष्ट मी म्हणतो ना हवी असेल ना, ती आपोआप युअर बॉडी विल पुश यू टू डू इट, युअर माइंड विल पुश यू टू डू इट. ते आपोआप होईल. आज माझा मुलगा आहे, शाळेसाठी उठवलं ना 12 वाजता त्याला निघायचं असतं घरातनं, कधी कधी 10:30 उठतो तो. पण हेच तो क्रिकेट खेळतो, ज्या दिवशी क्रिकेट प्रॅक्टिस असते सकाळी 6 वाजता त्याच्या पायावरती हलकं टॅप केलं की ताडकन उठून लगेच रेडी असतो 5 मिनिट. कारण त्याला ते आवडतं. ते आवडतं. दॅट इज हाऊ बॅडली. माहीत त्याचा तर 9 वर्षांचा आहे, त्याचं हे क्लिअर हे आहे, मला हे करायचं, मला हे करायचं, मला हे करायचं. त्याला आत्ता मी US गेलो, ही वॉन्टेड अन आयपॅड, वाईफ वॉज अगेन्स्ट इट, लहान आहे डोळे खराब होतील. मी त्याला म्हटलं तू 2 50s मार, मी तुला घेऊन देईन. पुढच्या 2 वीकमध्ये 2 50s मारेल. दर सॅटर्डेला मॅचेस होतात. सो ते आहे की त्याला हवी एखादी गोष्ट, नाव इज वर्क हार्ड फॉर इट. तिला म्हटलं आता जर मी ह्याला डिनाय केलं ना तर देन ही विल लूज हिज बिलीफ इन द हे की मी मेहनत केली तर मला एखादी गोष्ट मिळेल, जर नाही दिलं तर ही विल स्टॉप बिलिव्हिंग दॅट. राईट. सो ते आहे की ते तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर ते आपोआप हातपाय चालतात तुमचे, आपोआप डोकं चालतं. हे मी सुद्धा अनुभवलं. म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीत पॅशनेट असाल ना, म्हणजे माझा मुलगा तो ड्रोन्स बनवतो, तो त्याचा एक स्टार्टअप आहे आणि तो त्याला मोठ्या मोठ्या कॉन्सर्ट्सला बोलवतात वगैरे. ते काम असलं की तो बरोबर तयार होऊन एक्झॅक्ट पोचतो. मग तो 24 तास उभा असतो, मग तो खात नाही, पित नाही, काही नाही, कारण त्याचं ते पॅशनचं काम आहे ना. मग एकदा तो त्या ड्रोन बनवायला बसला की त्याला ते सगळं, ते खाणं सगळं देहभान विसरतो तो. आणि मग बऱ्याच तासानंतर जेव्हा ते तयार होतं, त्यामुळे हे मी अनुभवलं आहे मुलांच्या बाबतीत आपल्या, की तुम्हाला ज्या गोष्टीत पॅशन आहे त्या गोष्टीत तुम्ही एकदम परफेक्ट असता. मग ज्या गोष्टी डोंट मॅटर, मग ते सगळं आरामात चालतं. मग आई वडील म्हणतात म्हणून ते करत नाहीत. आय अग्री विथ दॅट कम्प्लिटली. सो तसं आहे. पण अगेन कमिंग बॅक टू द पॉईंट, आय थिंक रिजनलमध्ये स्कोप आहे, रिजनल एक्सप्लोर होणार आहे, एस्पेशली मराठी. हो, जे आत्ता झालेलंही आहे, झालंय, ऑलमोस्ट होतंय. लास्ट 2-3 वर्ष जितके क्रिएटर्स वगैरे मोठे झालेत, मी अशा लोकांना ओळखतो जे 10-15 हजार रुपये पगारावर काम करत होते 2021 पर्यंत, आज महिन्याला करोड रुपये कमवत असतील, हो, अशाही लोकांना मी ओळखतो. त्याच्यामुळे आय थिंक आहे. तुम्हाला तथास्तू, आपण आपल्या दर्शकांना तथास्तू म्हणूया. तथास्तू आपण म्हणूया की. आणि तुम्हाला जर नवीन अपकमिंग जी मुलं आहेत ज्यांना, कारण मला असं वाटतं कॉमेडीचा फ्लेअर न असतोच प्रत्येकाला थोडा ना थोडा. हसायला सगळ्यांना आवडतं, हसवायला थोड्या लोकांना जमतं. म्हणजे इफ आय कुड, इवन आय वुड लाईक टू मेक पीपल लाफ, पण आय वुड रादर सिट इन द ऑडियन्स अँड लाफ, नाही का. तर तुम्हाला मी असं म्हणते की तुम्ही एक थोडंसं काहीतरी आपल्या यूथला विशेषतः, कारण दे वॉन्ट टू मेक अ करिअर आउट ऑफ इट, जसं तुम्ही सांगितलं तसं काहीतरी एक 2 लाईनर्स सांगा. म्हणजे हा सेकंड लास्ट क्वेश्चन, शेवटच्या याला मी येते. आणि शेवटी आपल्या दर्शकांना एक गोष्ट आवडेल, ती म्हणजे ज्या 4 मिनिटांनी तुम्ही सुरुवात केली ते जर तुम्ही आता जर आम्हाला पॉडकास्टवर थोडंसं काहीतरी आम्हाला. हो, पण ते ॲक्च्युली ते 4 मिनिटं जी आहेत ना, त्याच्यातला काही पार्ट हा शुभमंगल सावधानचा पार्ट आहे. म्हणजे जे तुम्हाला आता बोलता येईल पॉडकास्टवर, म्हणजे ज्यांनी अजिबात शुभमंगल बघितलेलं नाही, ज्यांना मराठी कॉमेडी म्हणजे काय माहितीच नाही, हे करू शकतो. ओपनिंग जोक माझा त्याचा असा होता की मी असं म्हणायचो की माय नेम इज मंदार भिडे बट आय एम नॉट तारक मेहताज नेबर. आणि असे सगळे ते त्यावेळेला ते असे त्या ह्याच्यातले विनोद होते, किंवा सेल्समध्ये मी त्यावेळेला होतो. सो माझा एक सेल्सवरती माझा एक बिट होता की त्याच्यात असं हे असायचं की सुरुवात तुम्ही जेव्हा करता तर तेव्हा असं होतं की सेल्समध्ये तुमचे टार्गेट्स दरवर्षी वाढतात, पगार नाही वाढत दरवर्षी.
की मग पहिले सुरुवातीला इट्स लाईक कॅचिंग अ सायकल पकडली की बॉस म्हणतो सायकल सोड आता बाईक पकड, मग बाईक पकडली की म्हणतो बाईक सोड आता गाडी पकडली की म्हणतो आता प्लेन पकड, असं सगळं आहे. आणि मग असं होतं की सेल्समध्ये काही असं हे नसतं, म्हणून मग मोटिवेट करायला दरवर्षी थायलंडला घेऊन जातात 1 वीकसाठी. आणि मग तेही तुम्ही घरी सांगू शकत नाही, म्हणून मी नेहमी जातो तेव्हा घरी सांगतो की आय एम गोइंग टू जिम कॉर्बेट नॅशनल पार्क. तिकडे 1 आठवड्यात नेटवर्क नसेल जंगलात म्हणून फोन करू नका, तर फोन केला तर कळेल. आणि मग देन जस्ट टू प्रूव्ह दॅट युअर इन जिम कॉर्बेट नॅशनल पार्क, ते थायलंडला गेलं की ते 200 बात खर्च करून वाघांबरोबर फोटो काढायला लागतात. आणि मग ते होतं की थायलंडचे वाघ पण झाले इतके छान ट्रेन झाले, आपल्याबरोबर फोटो वगैरे काढतात, पोज वगैरे करतात. तर मला राग आला, वाघाला म्हटलं अरे तू म्हटलं नॅशनल ॲनिमल आहेस आमचा, हे सगळं तू पोज वगैरे काय करतोय फोटोसाठी, तुझ्या घरच्यांना माहिती काय सगळं करतोयस. तो म्हणतो नाही, त्यांना वाटतंय मी जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमध्ये आहे. गुड वन. सो ते तसे ते त्यावेळेला ते पहिले काही हे होते जोक. सो या त्यावेळेला असं वाटायचं अरे वा काय मास्टरपीस आहे हा. पण ते इव्हॉल्व्ह होतं. आय थिंक इट्स अ इव्हॉल्विंग प्रोसेस. तुम्ही 2 वर्षापूर्वी जसं काम करायचा विथ टाईम तुम्ही बेटर होत जाता. सो ते पहिल्या शोचे आय थिंक असे काही हे होते बिट्स. आणि कमिंग बॅक टू द फर्स्ट पार्ट ऑफ द हे, मला हेच वाटतं आहे की तुमच्या प्रोफेशनमध्ये, एस्पेशली क्रिएटिव्ह प्रोफेशनमध्ये, यू नीड नॉट बी बेस्ट ॲट युअर जॉब वेन इट कम्स टू हॅव्हिंग इनहेरंट टॅलेंट. की मला असं वाटतं की प्रॉबेबली आज मी नाही आहे द बेस्ट जोक रायटर इन द इंडस्ट्री. माझ्याहून चांगले जोक लिहिणारे आहेत, पण ना त्यांनी एखादाच लिहिला आहे. मी मे बी 70-80% फनी जोक्स मी भरपूर लिहिलेत. सो द सिस्टम डझंट नेसेसरली रिवॉर्ड द मोस्ट टॅलेंटेड, बट द सिस्टम डेफिनेटली रिवॉर्ड्स द मोस्ट हार्डवर्किंग अँड द मोस्ट कन्सिस्टंट. सो कन्सिस्टन्सी आणा, कारण हे असं नाही आहे की तुम्ही यू आर नॉट अ 1 व्हिडिओ वंडर, यू आर नॉट अ 1 सीझन वंडर. हे मी 9 वर्ष झाली करतो आहे. मी आत्ता 40 वर्षांचा आहे, मला हे ॲटलिस्ट 55 वर्षाचं होईपर्यंत करायचं आहे. सो बाय द टाईम आय एम डन, आय वुड हॅव डन दिस फॉर 24 years, 25 years. So you are in it for the long haul. So keep constantly working at your craft, keep constantly trying to get better at it. आणि तरच तुम्ही पुढे जाल. कारण एक टूर झाली, आता शुभमंगल सावंतांची टूर माझी झाली आहे. नेक्स्ट टाईम आय गो टू द US, ऑब्वियसली आय विल डू मोर सिटीज, ऑब्वियसली आय विल चार्ज मोर, बट द एक्सपेक्टेशन्स आर ऑल्सो व्हेरी हाय नाव. सो जसं ते क्लिशेड एक लाईन आहे की व्हिडिओ गेमच्या प्रत्येक लेवलनंतर कॉम्प्लेक्सिटी वाढत जाते. सो डोंट बी हॅपी दॅट यू हॅव क्रॉस द फर्स्ट लेवल. स्ट्रेस घ्या की आता पुढची लेवल कशी टॅकल करणार आहोत. सो आय थिंक दॅट इज द हे की, बट दॅट विल कम विथ कन्सिस्टन्सी. इफ यू आर कन्सिस्टंट इनफ, ती प्रोसेसच तुम्हाला आपोआप गाईड करत जाईल की पुढचं कसं बेटर होईल आपोआप. सो रोज करत तर राहा, त्याला देर इज नो अल्टरनेटिव्ह. अँड सेम गोज विथ डॉक्टर्स. करा की रोस्ट करा, रोज हे करत राहा, म्हणजे ही प्रोसेस रोज करत राहा, रोस्ट नाही. हे डॉक्टर्स राईट, तुम्ही सर्वात हुशार आहात. मी मगाशी म्हटलं तसं की द बेस्ट टॅलेंट गोज इन टू मेडिकल स्कूल, पण तुम्हालाही आज ट्रेनिंग अटेंड करायलाच लागतात कंटिन्युअसली राईट. काही आवर्स असतात जे तुम्हाला कंपल्सरी कंप्लीट करायला लागतात, तेवढे क्रेडिट्स घ्यावे लागतात. नाहीतर आय थिंक तुमचा तो लायसन्स वगैरे पण सस्पेंड होतो किंवा हे होतं. फक्त डॉक्टर्ससाठी नियम आहे हा. हां, सो जर डॉक्टर लोकांना पण कंटिन्युअसली स्वतःला अपग्रेड करायला लागत असेल तर तुम्ही कोणी मोठे 30 मार्कांना लागून नाही गेला, तुम्ही प्लीज मेहनत करा. सो या फ्युचरमध्ये काय प्लॅन्स आहेत, म्हणजे अशी एखादी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट किंवा आहे तुमचं? आय थिंक यू हॅव दॅट पॅशन की पुढे आणणं लोकांना, चेंज, बी द चेंज. ट्रेनिंग तर नाही, बट येस काहीतरी आपला त्यावेळेला, म्हणजे माझं असं आहे की मेहनत करायची एका पॉईंटला पोचायला जिथे मी मगाशी म्हटलं ना त्या भीत्या निघून जातील. की मग तुम्हीच एवढे मोठे व्हाल की उद्या तुमच्यावरती जर कोणी एक काठी घेऊन आलं तर तुम्हाला वाचवणारे 10 तुमच्या अराउंड उभे होतील आपोआप, विदाऊट यू आस्किंग फॉर इट. तसे जेव्हा स्टॅचर होईल तेव्हा मग ते यूज करून काहीतरी एक आपण हे म्हणतो ना विदाऊट एनी एक्सपेक्टेशन्स एक सोशल सर्व्हिस करायची इच्छा आहे. की समथिंग दॅट विल बी विदाऊट हॅव्हिंग एनी एक्सपेक्टेशन्स, मिनिंगफुल, ज्यांनी ॲक्च्युली बदल घडेल. अँड इट नीड नॉट बी समथिंग ॲज असं ड्रामॅटिक ॲज जे टिळकांनी केलं किंवा सावरकरांनी केलं. छोट्या छोट्या गोष्टी पण, की बाबा मुंबईतले रस्तेच छान झाले किंवा लोकांनी कचरा टाकणं बंद केलं, की बाहेरून कोणी आला तर म्हणतील अरे वा किती स्वच्छ देश आहे किंवा स्वच्छ शहर आहे. इवन तेवढं जरी झालं ना तरी असं मला वाटतं इट विल बी अ व्हेरी हे. कारण मला आज अजूनही एक हे वाटतं आहे, आय थिंक हे तुमच्या माध्यमातनं तुम्हाला करता येईल, बिकॉज यू आर द मोर हे यू आर समबडी इज मोर क्लोजली असोसिएटेड विथ इट.
की आज मगाशी मी म्हटलं तसं KEM हॉस्पिटल दयनीय अवस्थेत आहे. गव्हर्नमेंटच्या शाळांमध्ये तुम्ही जा, खूपच वाईट इन्फ्रास्ट्रक्चर वाईज गोष्टी आहेत. आज आय थिंक लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात करायला पाहिजे की हेल्थ मिनिस्टर ज्याची जबाबदारी आहे हे सगळे हॉस्पिटल मेंटेन करायची, हा आजारी पडला तर हा KEMला का जात नाही, हा लिलावतीत का जातो? दॅट मीन्स तुम्हाला माहिती आहे KEM इज नॉट अप टू द मार्क. KEMचे डॉक्टर्स वाईट आहेत का? अर्थात नाही आहेत. KEMचे डॉक्टर्स बेस्ट आहेत जगातले किंवा भारतातले तरी ॲटलिस्ट, राईट? टाटातले डॉक्टर्स बेस्ट आहेत. आज कॅन्सर पेशंट कोणी असेल टाटामध्ये जातातच कन्सल्टेशनसाठी. बट तुम्ही टाटात का ॲडमिट होत नाही? कारण तुम्हाला माहिती आहे तिकडच्या फॅसिलिटीज केळसवाण्या आहेत. गरिबांकडे चॉईस नाही म्हणून त्यांना जावं लागतं तिकडे. सो असं जेव्हा लोक डिमांड करतील ना की हेल्थ मिनिस्टरनी KEMमध्येच ॲडमिट व्हायला पाहिजे, त्याच्या मुलांनी त्या दीक्षित रोडच्या शाळेतच पार्ल्याच्या कॉर्पोरेटरच्या मुलांनी जायला पाहिजे. आय एम सेईंग दीक्षित रोड बिकॉज दॅट इज इन युअर वेर यू ग्रो अप. आज त्या शाळेत तुम्ही पाऊल ठेवू शकता का? राईट? ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण हे करायला लागू ना तेव्हा मग कोणाची गरज पण नाही पडणार. आपोआप हे सगळे, मी जर मिनिस्टर असेल ना त्या भीतीने मी ते KEM 5 स्टार बनवून टाकेन की कधीतरी मला तिकडे ॲडमिट व्हावं लागेल, किंवा मी ती शाळा एकदम वर्ल्ड क्लास करेन, कारण मला माहिती आहे 4 वर्षांनी माझा मुलगा शाळेत ज्याच्या वयाचा होईल मला त्याला तिकडे टाकायचं आहे. बस ह्या अशा 2-3 गोष्टी जरी लोकांनी प्रेशर टाकायला सुरुवात केली ना आपोआप सगळ्या गोष्टी. मी सांगतो मुलांना चांगलं तुम्ही एज्युकेशन दिलं आणि तुमच्या पेरेंट्सनं, जे पेरेंट्सचे आपले जनरेशन येतात, चांगलं तुम्ही हेल्थकेअर द्या, आय थिंक युअर लाईफ विल ऑटोमॅटिकली बिकम व्हेरी रिवॉर्डिंग आणि व्हेरी सॅटिस्फाईंग. वेल सेड. कारण आज मला नाही वाटत स्कूल प्रायमरी एज्युकेशनसाठी ₹1,00,000 फी भरायची गरज आहे. ₹1,00,000 आय एम शुअर तुमची शाळा, कॉलेज, MBBS सगळं पुस्तकांसकट झालं असेल, MD पण फॉर दॅट मॅटर, राईट? हे बिझनेस जो झाला ह्या सगळ्या गोष्टींचा, ह्याचा मला खूप एक राग येतो की एज्युकेशन शुड नॉट बी अ बिझनेस, हेल्थकेअर शुड नॉट बी अ बिझनेस. बाकी सगळ्या गोष्टीत तुम्ही घ्या पैसे, मला चालेल. टोलचे पैसे घ्या, इन्कम टॅक्स स्लॅब 30-40% करा, मला चालेल. TV महाग करा, सबसिड्या हटवून टाका पेट्रोलच्या, मला सगळं चालेल. बट कारण काय होतं ना, एज्युकेशन ऑब्व्हियसली, कारण तो सगळ्यांचा हक्क आहे. आज गरीब लोक आपल्या मुलांना नाही चांगल्या शाळेत पाठवू शकत. हेल्थकेअर एक तर बेसिक गरज आहे ही. आज नाही तुम्ही चांगल्या हॉस्पिटलमध्ये 1-1 महिना क्रॉनिक जे पेशंट असतात नाही त्यांची ट्रीटमेंट परवडत. आपल्याला मे बी परवडत असेल, बट मिडल क्लास, अपर मिडल क्लास नाही आज अफोर्ड करू शकत. फॉरगेट द जे आपण इकॉनॉमिक हे म्हणतो ना, SEC, CD वगैरे, त्यांचं तर विसरूनच जा. सो या थोडंसं हेवी झालं, बट नाही पण म्हणजे मला ह्याच्यावरून एक अशी आठवण झाली की पूर्वी सर्कशीमध्ये जोकर असायचा ना, असं काय काय जोकरच ना काय हसवायचा, आणि मग कुणीतरी त्याच्या घरी गेलं तर तो खूप असा एखाद्या गरिबीमध्ये कोपऱ्यात खितपत पडलेला, आणि लोकांना वाटलं की अरे हा किती आनंदी आहे, हा लोकांना हसवतो. त्याची मला कुठेतरी आठवण झाली की तुम्ही लोकांना हसवतायत, पण ते जे समाजाबद्दल, सध्याच्या सामाजिक परिस्थितीबद्दल आपले जी झालेलं आहे त्याच्याबद्दल तुमच्यात एक अशी बळबळती जखम आहे, आणि ती तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही की काहीतरी करायचं आहे, काहीतरी काय, वेन द टाइम इज राईट यू विल डू इट, नाही का? तर त्याची मला एक थोडी आठवण झाली की आहे आतमध्ये एक दुर्दम्य इच्छा आहे. म्हणजे जरी यू आर मेकिंग पीपल लाफ तरी आतमध्ये आहे, म्हणजे चेंज आणायचं एक खूप आहे तुमच्या अंगात, एक डिझायर आहे मी स्ट्रॉंग. बघतो ना लोकांना, तर लोक ऑस्ट्रेलियाला का जातात PR घेऊन वगैरे, इकडचं सगळं जग सोडून तिकडे जातात का? एज्युकेशन फ्री आहे, हेल्थकेअर फ्री आहे. हो, आज मला जर समजा महिन्याला जर मला ₹3,00,000 माझा खर्च असेल, हे जेव्हा मी रिटायर होईन तेव्हा मला महिन्याला ₹15,00,000 लागतील, द वे थिंग्स आर गोईंग, हो, राईट? मग त्यावेळेला कशी सस्टेन करणार बेसिक लाईफस्टाईल तरी? ह्या सगळ्या गोष्टींना लोक विचार नाही करत आज पुढचा, की इतकं एज्युकेशन महाग होतं आहे, इतकं हेल्थकेअर महाग होतं आहे, आणि ज्या स्केलवरती फीज एक्सपेन्सिव्ह होत आहे त्या स्केलला इन्कम्स नाही वाढत आहेत लोकांचे. मी 18 वर्षांपूर्वी इंजिनिअरिंग केलं तेव्हा माझा पगार होता वर्षाचा ₹2,20,000. फ्रेशरचा IT मध्ये दॅट वॉज द स्टँडर्ड. हे इट इज टू रेंज फ्रॉम ₹2 ते ₹2.5 लाख. आजही जे मोठे मोठे जायंट्स आहेत त्यांचा स्टार्टिंग पगार ₹3.5 लाख आहे. सो पगार 1.5x वाढला आहे, पण इंजिनिअरिंगची फी जी आमच्या वेळेला ₹10,000 होती ती आज ₹2 लाख झाली आहे. दॅट हॅज गॉन अप 20 टाइम्स.
सो हाऊ इज इट इवन जस्टिफाईड? सो ते कुठून तरी लोकांमधून ते यायला पाहिजे, कारण बाय दॅट टाईम पीपल देन रिॲक्ट, इट विल बी टू लेट ना. कारण आज एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स पण सगळ्या गब्बर होऊन बसल्या आहेत, हॉस्पिटल्स पण सगळी एकदम हे होऊन बसली आहेत. आज खरे माफिया तेच आहेत ना. रिलिजन, एज्युकेशन अँड हेल्थकेअर विच शुड हॅव बीन द मोस्ट ॲक्सेसिबल इन्स्टिट्यूशन्स हॅव नाव बिकम द मोस्ट पॉवरफुल इन्स्टिट्यूशन्स. छान. आपलं जरा जास्तच म्हणजे असं आपण एकदम खूप डीपमध्ये Yeah. झालो बोलणं. आणि मला असं वाटतं आता आपण हे आणखीन परत कधीतरी या विषयावर नक्की भेटू, येस. बोलू. पण म्हणजे मी हे सगळं एक्सपेक्ट नव्हतं केलं की इतकं आपण खोलात जाऊन इतकं सिरियस बोलू. म्हणजे कमेडियननी येऊन एवढं सिरियस पॉडकास्टवर बोलणं हा माझ्या दृष्टीने एक सरप्राईज आहे. तर तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे. थँक्यू. थँक्यू सो मच कमिंग ऑल द वे फ्रॉम पार्ले टू ठाणे. आय मेड यू लाफ सी. तर दर्शको, तुम्हाला हा एपिसोड खूप आवडला असेलच. आणि कमेडियन म्हटल्यावर असं क्षणाक्षणाला हसवणार वगैरे अशी जर वाटलं असेल तुम्हाला, पण आज आमचं डिस्कशन खूप सिरियस झालं आणि खूप छान वेगवेगळ्या गप्पा मारता आल्या. तुम्हाला हा जर एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं जर काही सजेशन्स असतील, फीडबॅक असेल तर तो कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया सर्व काहीमध्ये पुढच्या एपिसोडमध्ये.